विद्यार्थी मित्रांनो, आजपासून आपण सेकंड इयरच्या विद्यार्थ्यांच्यासाठी S1 ते S8 या सर्व विषयांचं ऑनलाईन मार्गदर्शन या ठिकाणी करणार आहोत। हे ऑनलाईनची सुविधा उपलब्ध करून देण्यासाठी माय फाउंडेशन अशोका मार्ग नाशिक, DLED टीचर्स फोरम आणि श्रीमती सोमया कॉलेज मुंबई यांच्या सहकार्याने आपण महाराष्ट्रातील सर्व विद्यार्थ्यांना या ठिकाणी वेबिनारच्या साहाय्याने होऊ घातलेल्या परीक्षेच्या दृष्टिकोनातून अतिशय महत्त्वाचं मार्गदर्शन करण्याचा या ठिकाणी आम्ही थोडासा प्रयत्न करत आहोत। आपल्या सर्वांना ज्ञात असेल की टीचर्स एज्युकेटर ग्रुप, माय फाउंडेशन आणि सोमया कॉलेज मुंबई हे दरवर्षी फर्स्ट इयरच्या विद्यार्थ्यांना आणि सेकंड इयरच्या विद्यार्थ्यांना सर्व विषयाचं मार्गदर्शन करण्यासाठी या ठिकाणी बांधील आहेत आणि त्या पद्धतीने आम्ही सर्व विद्यार्थ्यांना मार्गदर्शन करण्याचा या ठिकाणी प्रयत्न करणार आहोत। प्रथमतः परत एकदा मी तुमचं या प्रथम वेबिनार मध्ये स्वागत करतो आणि आपल्या सर्वांचं सहकार्य मिळेल अशी या ठिकाणी आशा व्यक्त करतो आणि आजच्या या महत्त्वाच्या विषयाला आज आपण सुरुवात करूया। मित्रांनो, तुम्हाला सर्वांना माहिती असेल की येत्या 13 तारखेपासून 13 डिसेंबर पासून द्वितीय वर्षाची परीक्षा या ठिकाणी होऊ घातलेली आहे आणि या परीक्षेच्या दृष्टिकोनातून जे काही महत्त्वाच्या गोष्टी असतील, पेपरच्या संदर्भात, प्रश्नपत्रिकेच्या संदर्भात असतील, एखादी कॉन्सेप्ट विद्यार्थ्यांना समजली नसेल किंवा प्रश्नपत्रिकेचे स्वरूप विद्यार्थ्यांना जर ज्ञात नसेल तर या सगळ्या पद्धतीचं मार्गदर्शन या ठिकाणी आम्ही करणार आहोत। मला तुम्हाला सर्वांना सांगायला आनंद वाटेल की महाराष्ट्रातल्या कानाकोपऱ्यातील अतिशय तज्ञ असणारे प्राध्यापक वर्ग या ठिकाणी उपस्थित होणार आहेत आणि ते सर्व विद्यार्थ्यांना या ठिकाणी मार्गदर्शन करण्याचा प्रयत्न करणार आहात। आणखी एक महत्त्वाची गोष्ट की हे वेबिनार संपल्यानंतर सदर वेबिनार हे YouTube वरती पण उपलब्ध राहणार आहे, म्हणजे ज्यांना संधी मिळालेली नसेल हे वेबिनार ऐकण्याची ते विद्यार्थी YouTubeला जाऊन पण हे पाहू शकतात। मित्रांनो, मी या ठिकाणी S4 दॅट इज प्रोफिशियन्सी इन इंग्लिश पार्ट 2 या विषयाला सुरुवात करतोय आणि मला आशा आहे की आपण सर्वजण या पद्धती जे काही या ठिकाणी मी सादरीकरण करणार आहे ते तुम्हाला व्यवस्थित पद्धतीने ऐकू जाईल आणि ते अंडरस्टँड करतील अशी मी या ठिकाणी आशा व्यक्त करतो आणि आजच्या पहिल्या वेबिनारचं पहिलं पुष्प या ठिकाणी गुंफण्याचा प्रयत्न करतो। मित्रांनो, प्रोफिशियन्सी इन इंग्लिश पार्ट 1 या विषयाच्या संदर्भात तुम्हाला सर्वांना माहिती असेल की या विषयाचं नाव आहे प्रोफिशियन्सी इन इंग्लिश पार्ट 1 आणि हा विषय 20 मार्कासाठी तुम्हाला होऊ घातलेल्या प्रश्नपत्रिकेमध्ये असणार आहे। आता यामध्ये एकूण 2 युनिट दिलेले आहेत आणि 2 युनिटसाठी आम्ही या ठिकाणी 2 तज्ञ उपस्थित झालेलो आहोत। माझं पहिलं लेक्चर संपल्यानंतर मीनाक्षी कात्रे मॅडम या ठिकाणी आपल्याला युनिट नंबर 2 च्या संदर्भात मार्गदर्शन करणार आहेत। साधारणतः कालावधी हा 2 तासांचा असेल, एक 10-5 मिनिटं इकडे तिकडे होऊ शकतात। या 2 तासांच्या कालावधीमध्ये आम्ही दोन्ही प्रकरण या ठिकाणी आपल्याला समजून सांगण्याचा प्रयत्न करणार आहोत। तर त्यापैकी पहिलं जे काही युनिट आहे प्रोफिशियन्सी इन रीडिंग स्किल यावरती आधारित या ठिकाणी मी माझं मत व्यक्त करायचा प्रयत्न करणार आहे। मित्रांनो, तुम्हाला सर्वांना माहिती असेल की हा जो काही आम्ही अभ्यास करतो हा अतिशय अनालिसिस म्हणजे सगळ्या घटकांचं अनालिसिस करून या ठिकाणी आमचं मत तुमच्या समोर मांडायचा आम्ही प्रयत्न करत असतो।
सर खूप डिस्टर्ब होत आहे. इम्रान भागवान, अरे ऐकत का नाही विद्यार्थी यार. अनुराधा माने, सर रिमूव्ह करा त्यांना. हा, पहिलं प्रकरण जे काय आहे प्रोफिशियन्सी इन रीडिंग स्किल, याच्यावरती आतापर्यंत आलेले सगळे जे काही प्रश्न आहेत, मी पहिली एक पार्श्वभूमी तुम्हाला सांगतो की आम्ही कशा पद्धतीने तुमच्या समोर या ठिकाणी विषय मांडण्याचा प्रयत्न करणार आहोत. आतापर्यंत जेवढ्या प्रश्नपत्रिका उपलब्ध झालेल्या आहेत 2016च्या अभ्यासक्रमाच्या, तर सर्व प्रश्नपत्रिकेचा या ठिकाणी चिकित्सक अभ्यास करून साधारणतः या परीक्षेमध्ये संभाव्य कशा पद्धतीचे प्रश्न असू शकतील आणि त्यांची उत्तरं कशा पद्धतीने असू शकतील या संदर्भात आम्ही आमचं मत मांडायचा प्रयत्न करणार आहोत. तुमच्या माहितीसाठी ही गोष्ट मला सांगावी वाटते की तुम्ही सर्व घटकांचा चांगल्या पद्धतीने अभ्यास करा आणि आम्ही जे काही या ठिकाणी आमचं मत मांडायचा प्रयत्न करणार आहोत त्यावरती त्याच पद्धतीने जास्त फोकसिंग द्या, सो दॅट यू कॅन गेट, आय थिंक दॅट यू कॅन गेट गुड मार्क्स इन कमिंग एक्झाम. पहिल्या प्रकरणाचा या ठिकाणी विचार करत असताना पहिल्या प्रकरणामध्ये प्रोफिशियन्सी इन रीडिंग स्किल यावरती एकूण 5 सब पॉइंट्स या ठिकाणी दिलेले आहेत आणि या सगळ्या सब पॉइंट्स वरती आधारित या ठिकाणी प्रश्न आणि त्यांची उत्तरं कशी असावीत हे मी या ठिकाणी सांगायचा प्रयत्न करणार आहोत. त्याच्यामधला पहिला मुद्दा आहे प्रोसेस ऑफ रीडिंग. 2 नंबरचा आहे फीचर्स अँड टाइप्स ऑफ रीडिंग. नंबर 3 टेक्निक्स ऑफ रीडिंग विथ फ्लुएन्सी अँड इंटोनेशन फॉर डिफरंट टाइप्स ऑफ रीडिंग. Number 4, reading skill as a tool for reference work. And the last point, practice, that is reading and speaking. या 5 मुद्द्यांवरती आधारित तुम्हाला 10 मार्काचे प्रश्न हे वहू घातलेल्या प्रश्नपत्रिकेमध्ये येणार आहेत. या 5 मुद्द्यांचा आधार घेऊन आपण आजचं लेक्चर्स या ठिकाणी तयार केलेलं आहे. मित्रांनो, यामधला पहिला जो मुद्दा आहे प्रोसेस ऑफ रीडिंग, या प्रोसेस ऑफ रीडिंग वरती 3 पद्धतीचे प्रोसेस ऑफ रीडिंग या ठिकाणी दिलेले आहेत. आता मी तुम्हाला या युनिट मधला महत्वाचा जो भाग आहे तोच भागाच्या संदर्भात मी तुम्हाला या ठिकाणी मार्गदर्शन करणार आहे. म्हणून इतर भागांचा अंतर्भाव न करता मला जे प्रश्न वाटतात की हे प्रश्न साधारणतः योग्य असतील आणि शक्यता असतील अशाच प्रश्नांचा मी या ठिकाणी विचार केलेला आहे. आता प्रोसेस ऑफ रीडिंग मध्ये एकूण 3 भाग या ठिकाणी दिलेले आहेत. त्याच्यामध्ये एमर्जंट रीडिंग, सेकंड वन इज फोनिक रीडिंग अँड थर्ड वन इज साइट रीडिंग. मित्रांनो, या तिन्ही भागांवरती आतापर्यंत आलेले प्रश्न तुम्हाला या ठिकाणी खाली दिसत असतील. हे प्रश्न काय मी वाचत नाहीये, परंतु अशा पद्धतीचे प्रश्न हे परीक्षेमध्ये विचारले जातात आणि मग या प्रश्नांच्या संदर्भात महत्वाचे मुद्दे उत्तरासाठी कोणते अपेक्षित असतील या संदर्भात आपण या ठिकाणी आता माहिती पाहणार आहोत. मग यामधला एमर्जंट रीडिंग असू द्या, फोनिक रीडिंग असू द्या किंवा साइट रीडिंग असू द्या. याला सुरुवात करण्यापूर्वी मी या ठिकाणी 2 YouTube लिंक्स स्क्रीनवरती दाखवतोय. यामध्ये पहिली जी YouTube लिंक आहे ती ऑब्जेक्टिव्ह टाइप म्हणजे 2018 पासून तर 2023 पर्यंत, सॉरी 2022 पर्यंत आलेल्या सगळ्या प्रश्नपत्रिकांमधील ऑब्जेक्टिव्ह टाइप क्वेश्चन्स कोणकोणते आलेले होते ते उत्तरासह मी या ठिकाणी या लिंक वरती युट्यूबला अपलोड केलेला आहे. म्हणून तुम्ही हा संपल्यानंतर ह्या युट्यूब लिंकला जाऊन तुम्ही सगळे ऑब्जेक्टिव्ह क्वेश्चन्स कशा पद्धतीने विचारले जाऊ शकतात हे उत्तरासह या ठिकाणी पाहू शकतात. मित्रांनो, त्याच पद्धतीने प्रोसेस ऑफ रीडिंग मध्ये एमर्जंट रीडिंग मीन्स व्हॉट, फोनिक रीडिंग मीन्स व्हॉट अँड साइट रीडिंग मीन्स व्हॉट या तिघांवरती पण आधारित व्हिडिओ मी तयार केलेला आहे. त्याची पण लिंक मी या ठिकाणी खाली देत आहे. सर आवाज येत नाही तुमचा. एक मिनिट, मी यांना रिमूव्ह करतो थोडं. ठीक आहे, तुम्ही जर ऐकत नसाल विद्यार्थ्यांना तुम्हाला तुम्हाला रूम रिमूव्ह करावं लागेल. कृपया तेवढं लक्षात ठेवा.
मस्त झोप झाली बाबा. ए, माझे पण पाय आता राजकुमार मिठेवाड. हॅलो सर. हा बोला बोला ना मॅम. काही नाही. अरे माझी विनंती आहे तुम्हाला, कृपया डिस्टर्ब करू नका. ठीक आहे. हा, तर ह्या 2 लिंक या ठिकाणी मी तुम्हाला दाखवलेल्या होत्या. आता आपण पुढच्या भागाकडे वळूया. मित्रांनो, मी मगाशी तुम्हाला बोललेलो होतो की प्रोसेस ऑफ रीडिंग वरती आधारित जे काही 3 महत्वाचे मुद्दे होते, या तिन्ही मुद्द्यांवरती आधारित तुम्हाला परीक्षेमध्ये कोणकोणते प्रश्न आल्यानंतर त्याची उत्तरं काय काय असू शकतील, या संदर्भातल्या ज्या काही शंका आहे, त्या शंकेचं निरासन करण्यासाठी आपण या ठिकाणी काही प्रश्न घेतलेले आहेत आणि त्याची उत्तरं या ठिकाणी मी देण्याचा प्रयत्न करत आहोत. हाऊ इज साइट रीडिंग इम्पॉर्टंट इन युअर स्टडी? एक्सप्लेन. जून 2019 ला प्रश्न आलेला 2 मार्काचा. फक्त साइट रीडिंग लक्षात ठेवायचं तुम्ही. प्रत्येक प्रश्नातले कीवर्ड्स मित्रांनो तुम्ही लक्षात ठेवत चला, की हे त्याचे कीवर्ड्स आहेत आणि ह्या कीवर्ड्स वरती आधारित आपल्याला त्या प्रश्नांची उत्तरं लिहिणं अपेक्षित आहेत. आता याच्यामधला व्हॉट इज साइट रीडिंग? साइट रीडिंग म्हणजे काय आणि वाय इट इज इम्पॉर्टंट इन युअर स्टडी, अशा पद्धतीचे प्रश्न जे काही येऊन गेलेले आहेत, मग त्याच्यामध्ये अपेक्षित उत्तरं कोणती असतील? तर एक साधारणतः 8 मुद्दे मी या ठिकाणी मांडायचा प्रयत्न केलेला आहे. पहा, त्याच्यामध्ये पहिला मुद्दा तुम्हाला टाकता येईल, टू प्रेझेंट व्हिज्युअल ऑब्जेक्ट बिफोर अ चाइल्ड. पॉइंट नंबर 2, व्हिज्युअल ऑब्जेक्ट इन्क्लूड्स पिक्चर्स, फ्लॅश कार्ड्स, ऍक्च्युअल ऑब्जेक्ट. आता ट्राय टू अंडरस्टँड व्हॉट इज साइट रीडिंग. साइट रीडिंग ही कॉन्सेप्ट थोडी समजून घेण्याचा प्रयत्न करा. यामध्ये साइट रीडिंग मध्ये व्हिज्युअल ऑब्जेक्ट्स आर व्हेरी इम्पॉर्टंट. व्हिज्युअल ऑब्जेक्ट्स म्हणजे प्रत्यक्ष मुलांना डोळ्याला दिसतील असे ऑब्जेक्ट, त्याला आपण व्हिज्युअल ऑब्जेक्ट्स म्हणतो. मग त्याच्यामध्ये कोणकोणते येतील? पिक्चर्स येतील, फ्लॅश कार्ड्स येतील, ऍक्च्युअली ऑब्जेक्ट्स येतील. या सगळ्यांचा व्हिज्युअल ऑब्जेक्ट्स मध्ये या ठिकाणी आपण विचार करणार आहोत. मोहिनी राठोड, बेटा बंद कर ना. मी म्यूट करतोय त्यांना, ते परत अनम्यूट करताय. दीपिका, तुला काही अडचण आहे का बेटा? दीपिका गोपाल पाटील, हँड रेज केलाय तू. दीपिका, ठीक आहे. तर साइट रीडिंगच्या संदर्भात मी सांगत होतो, व्हॉट इज साइट रीडिंग. साइट रीडिंग यामध्ये एक साधारणतः व्हिज्युअल ऑब्जेक्ट्स आर व्हेरी इम्पॉर्टंट दॅट. अँड विच आर द व्हिज्युअल ऑब्जेक्ट्स? यू कॅन यूज द flash card, you can use the pictures, you can use the models, you can use the actually object there. So this is a very brief concept about the sight reading. मग आता याच्या सहाय्याने तुम्हाला रीडिंग स्किल विद्यार्थ्यांना डेव्हलप करायचे किंवा त्याचे इम्पॉर्टन्स काय असेल हे आपण या प्रश्नाच्या उत्तरामध्ये पाहणार आहोत. मग याच्यामध्ये रीडिंग विथ गेम्स हा भाग अतिशय महत्वाचा आहे. म्हणजे जर तुम्ही फ्लॅश कार्ड्स वापरले तर यू कॅन हॅव द फ्लॅश कार्ड फॉर डेव्हलपिंग द रीडिंग स्किल. आणि मग त्याचे गेम्स वेगवेगळ्या पद्धतीने करू शकतात. तुम्हाला माहिती असेल क्रॉसवर्ड्स असतील त्याच्यामध्ये, अशा पद्धतीचा गेम घेऊ शकतात तुम्ही. किंवा स्पेलिंग, डिस्टर्बिंग द स्पेलिंग्स, आज स्टुडंट्स टू रिअरेंज द करेक्ट स्पेलिंग. स्पेलिंग डिस्टर्ब करायचं आणि मग मुलांना तुम्हाला ते स्पेलिंग करेक्ट करायला लावायचं. अशा पद्धतीने तुम्ही रीडिंग गेम्स विद्यार्थ्यांना देऊ शकतात. पॉइंट नंबर 4, कलेक्शन हेल्प्स टीचर्स अँड पॅरेंट्स. आता व्हॉट काइंड ऑफ कलेक्शन्स? Collections of pictures, flashcards, actually objects, visual objects, having some games, models. It will help teachers and parents to develop your reading skill. So,
सर यांना रिमूव्ह करा. हा, त्यांना रिमूव्ह करतो आता, 1-4 वेळा झाले त्यांना. ठीक आहे. तर कलेक्शन दॅट विल बी हेल्पफुल फॉर द साइट रिडिंग. ओके, नेक्स्ट वन, साइट इज असोसिएटेड विथ अ वर्ड. आता लक्षात ठेवा, फॉर एक्झाम्पल आपल्या समोर एक डॉगचं चित्र दिलेलं आहे आणि मला असं वाटतं की वाय डॉग पिक्चर इज व्हेरी इम्पॉर्टंट ॲज फार ॲज साइट रिडिंग इज कन्सर्न. ओके, शेजार एक डॉगचं चित्र असेल आणि त्या डॉगच्या चित्राच्या खाली कदाचित डॉग DOG असा एक शब्द लिहिलेला असेल. व्हॉट इज माय इंटेन्शन? वाय एम आय सेइंग दॅट द साइट रिडिंग इज व्हेरी इम्पॉर्टंट इन स्टुडंट्स स्टडी? डॉगचं चित्र पाहिल्यानंतर आय शुड जस्ट असोसिएट द वर्ड विथ द पिक्चर. म्हणजे तो DOG हा जो काही शब्द आहे तो मी त्या डॉगला असोसिएट करणार, त्याच्याशी साधर्म्य सांगण्याचा प्रयत्न करणार किंवा साधर्म्य काय असेल हे शोधण्याचा प्रयत्न करणार. आणि when we can see only the picture of dog, I can say that it's a dog. आणि मग माझ्या डोळ्यासमोर ते व्हिज्युअलाइज होतं GOD. That is the sight association with the word. It happens when there is a sight reading. Next one, point number 7. Accuracy, speed and fluency are the most important factors. मग ह्या साइट रिडिंग मध्ये कोणकोणते फॅक्टर्स आहेत? तुमची अॅक्युरसी पण येते, स्पीड पण येतो आणि फ्लुएन्सी पण येते. आता अॅक्युरसी इज रिलेटेड अबाउट द ग्रामॅटिकली पॉइंट ऑफ व्ह्यू, फ्लुएन्सी इज रिलेटेड अबाउट द कम्युनिकेशन अँड स्पीड इज रिलेटेड अबाउट म्हणजे तुम्ही किती स्पीड घेतायत. ह्या तिन्ही गोष्टी कम्युनिकेशन साठी सगळ्यात महत्त्वाच्या असतात. When I have to talk something, there should be accuracy, there should be proper speed, and I should speak fluently. So when sight reading is that, sight reading is important for getting accuracy, speed, and fluency there. And point number 8, reading with comprehension is the base of reading. आता reading with comprehension म्हणजे काय? मी डॉग शब्द वाचतोय DOG, पण त्याच्यावरती चित्र पण दिलेलं आहे डॉगचं आणि मला माझी कॉन्सेप्ट क्लिअर होती की डॉग मीन्स सच काइंड ऑफ ॲनिमल. So definitely it helps for the comprehension. Next, ह्या साइट रिडिंग वरती आणखी एक प्रश्न येऊन गेलेला आहे की विच टेक्निक्स विल यू यूज टू टीच साइट रिडिंग. म्हणजे विद्यार्थ्यांना तुम्हाला साइट रिडिंग शिकवायची वर्गांमध्ये, सो व्हॉट काइंड ऑफ टेक्निक विल यू यूज? सो देर आर 5 पॉइंट्स. हे 5 मुद्दे अतिशय महत्वाचे आहेत. पहा, आपण पहिल्या याच्यामध्ये पाहिलं व्हॉट इज साइट रिडिंग आणि आता आपण पाहतो व्हॉट आर द टेक्निक्स that teacher should use to teach sight words. So 5 points are that techniques to teach sight words. 1, see and say. आता मला त्यांना विद्यार्थ्यांना शिकवायचं, मग मी कसं शिकवणार? सी अँड से म्हणजे काय? एक मॉडेल दाखवणार किंवा एक चित्र दाखवणार हातामध्ये आणि आस्किंग देम से डॉग. मुलं ते चित्राकडे पाहतील आणि म्हणतील माझ्या मागे डॉग. दॅट इज सी अँड से. नेक्स्ट वन, स्पेल रिडिंग. इथे काय होणार आहे? डॉगचं चित्र माझ्या समोर असेल and I can read like this DOG and asking student that they should spell, म्हणजे ते त्या डॉगचं स्पेलिंग वहीवरती लिहितील. दॅट इज कॉल्ड स्पेल रिडिंग. म्हणजे आय हॅव टू से डॉग, children will see that picture of a dog and then I will read the spelling DOG and then they will write on their notebook. So that is spell reading. Next one, arm tapping. This is very different technique. आता पहा, त्याच्या पुढे लिहिलेले मी से अँड स्पेल बाय टॅपिंग ऑन आर्म. डॉग म्हणणार आणि टॅपिंग ऑन आर्म करणार मी, अशा पद्धतीचं टॅपिंग करणार. ते टॅपिंग करणार विथ द हेल्प ऑफ आर्म. हाताच्या साहाय्याने मी ते टॅपिंग करणार. DO किंवा असं जरी तुम्ही स्पेल आपण ट्रेसिंग म्हणतो ना त्या पद्धतीने केलं तरी चालेल. नंबर 4, एअर रायटिंग. आता एअर रायटिंग म्हणजे काय? माझ्याकडे जर लक्षात पाहिलं तर तुमच्या लक्षात येऊन जाईल. मला जर डॉग म्हणायचं असेल while showing a picture in one hand and I will say dog, I can write the word in the air DOG.
हवेमध्ये तो शब्द लिहायचा, बोटाच्या साहाय्याने त्याचे ऍक्शन्स करायचे. दॅट इज आर्म रायटिंग. अँड द लास्ट वन टेबल रायटिंग. मग काय करायचं, राईट वर्ड ऑन द टेबल. टेबलवरती तुमच्या समोर जो काय डेस्क असेल त्याच्यावरती DOG असा शब्द लिहायचा. सो दीज आर सम टेक्निक्स टू डेव्हलप द टीचर हॅज टू यूज while टीचिंग साईट रिडिंग. ओके मित्रांनो, दुसरा जो तुम्हाला सांगितलं की प्रोसेस ऑफ रिडिंग मधले तिन्ही मुद्दे अतिशय महत्वाचे आहेत. आणि त्याच्यामधला दुसरा जो काय मुद्दा आहे दॅट इज द फोनिक रिडिंग. आता फोनिक रिडिंग मध्ये कोणकोणत्या गोष्टी महत्वाच्या असतील हे पण तुम्ही लक्षात ठेवा प्रत्येकाने. आपण प्रोसेस ऑफ रिडिंगचे 3 भागचे आहेत, म्हणजे एमर्जंट रिडिंग, फोनिक रिडिंग आणि साईट रिडिंग. त्याच्यामधला साईट रिडिंग आपण पाहिला. आता आपण त्यातला दुसरा भाग पाहतोय फोनिक रिडिंग. हे मुद्दे अतिशय महत्वाचे आहेत विद्यार्थी मित्रांनो. परीक्षेमध्ये याच मुद्द्यांना आधारित तुम्हाला प्रश्नाची उत्तरं लिहायची. ओके, आता फोनिक रिडिंग, रिमेंबर फोनिक रिडिंगला 2 शब्द सगळ्यात महत्वाचे लक्षात ठेवायचे. फोनिक इज इक्वल टू साईट रिडिंग, सॉरी फोनिक इज इक्वल टू सिलॅबिक रिडिंग. ऑब्जेक्टिव्ह टाइपला प्रश्न अनेक वेळा विचारलेला आहे. फोनिक रिडिंग इज ऑल्सो कॉल्ड, कोणाचा तरी डिस्टर्बन्स होतोय अद्याप या. SYP 2002 कोणाचा मोबाईल आहे हा? अरे मित्रांनो, कमीत कमी म्यूट करा रे तुम्ही ना. यू आर जस्ट डायव्हर्टिंग माय चैन ऑल्सो. कोण आहे SUP 2002? चल आय कॅन रिमूव्ह हिम. ओके, मग आता ऑब्जेक्टिव्हच्या संदर्भात मी सांगितलं तुम्हाला फोनिक रिडिंग इज ऑल्सो कॉल्ड सिलॅबिक रिडिंग. सिलॅबल्स आर व्हेरी इम्पॉर्टंट व्हेन देयर इज अ फोनिक रिडिंग. हा एक सगळ्यात महत्वाचा भाग आहे. त्यानंतर गिव्स इम्पॉर्टन्स टू साऊंड. आता लक्षात ठेवा, मागच्या वर्षी F4 ला आपण सेकंड चॅप्टर मध्ये हा भाग पाहिलेला होता, फोनिक आणि फोनिमिक अवेअरनेस. याच्यामध्ये हे सगळे सिलॅबल पाहिलेले होते. व्हॉट इज फोनिक, फोनेटिक्स, हाऊ ट्रान्सक्रिप्शन कॅन बी डन, व्हॉट हाऊ मेनी साऊंड्स आर देअर. ही कदाचित तुम्हाला आठवत असेल तर त्याचा फायदा तुम्हाला या ठिकाणी होईल. कोणता तरी विद्यार्थी स्क्रीन शेअरिंग करून स्क्रॅचेस करतोय. स्क्रीन शेअरिंग करू नका कुणी मित्रांनो. हा, तर हा एक भाग. राहिया, प्लीज म्यूट युअर सेल्फ. Number 3, child learns sound system of the language. First learn and then alphabets. Okay. In phonic reading, remember that phonology, or we can say syllables, are very important there, and we are giving importance to only sound. Sounds are very important. We know that we have 44 sounds in English language, and when phonic reading is given, remember one has to focus on sounds only. मी आर म्हणणार नाही. मला जर आरचा साऊंड इम्पॉर्टंट असेल तर मला आर म्हणणार नाही, मी त्याला र म्हणणार. इंग्लिश मधला जो आर असतो त्याचा साऊंड होतो र. टी असेल त्याचा साऊंड होतो ट. म्हणजे टी इज नॉट इम्पॉर्टंट इन फोनिक रिडिंग. रिमेंबर, टी इज नॉट इम्पॉर्टंट, ट इज व्हेरी इम्पॉर्टंट दॅट. म्हणजे मराठी जो काही आपला शब्द आपण त्याला उच्चारतो दॅट इज व्हेरी इम्पॉर्टंट हियर. Child learns sound system of language. First learn, then alphabets, and then after learning the sound they learn the alphabets. हा त्याची सिक्वेन्स आहे फोनिक रिडिंगची. नंबर 4, इट इम्प्रूव्स प्रोनाउन्सिएशन्स ऑफ लर्नर. हे सगळ्यात महत्वाचं आहे इन फोनिक रिडिंग. व्हेन वी आर सेइंग दॅट इन फोनिक रिडिंग syllables are very important, sounds are very important, and when we can say sound are very important, definitely it focuses on pronunciations of that particular sound. So pronunciations of letters are very important that. आता पहा, it improve pronunciations of letters मी तुम्हाला हे सॉरी लर्नर्स
हे मी तुम्हाला हेच सांगितलं होतं की जर फोनिक रिडिंग तुम्ही उत्तम पद्धतीने विद्यार्थ्यांना शिकवलं तर डेफिनेटली दे कॅन हॅव द गुड प्रोनाउन्सिएशन दॅट. And the point number 5, it is a systematic teaching of sound conveyed by letters. आता systematic teaching of sound, as I told you that there are 44 sounds, though we have 26 alphabets in English language, 26 alphabets represent 44 sounds in English. And that is very important part here. When we are thinking about the sound, definitely sounds plays very important role. And one has to think about that one. आपल्याला ह्या सगळ्या गोष्टी प्रत्येकाला माहिती आहे. म्हणून कमीत कमी ज्यावेळेस फोनिक रिडिंग तुम्ही या ठिकाणी प्रश्न जर आला आणि त्याचं उत्तर जर लिहिणार असाल तर ऍटलीस्ट दिस 5 पॉइंट शुड बी दॅट. ओके. आणि प्रोसेस ऑफ रिडिंग मधला सगळ्यात महत्वाचा भाग की ज्याच्यावरती अनेक वेळा प्रश्न येऊन गेलेला आहे तो म्हणजे एमर्जंट रिडिंग. आता तुम्हाला तिथे जानेवारी 2021 3 मार्काचा तिथे एक दिसेल, परंतु अनेक प्रश्न आलेले आहेत. तर या संदर्भात थोडं आपण या ठिकाणी एक 5 मिनिटं या विषयावरती चर्चा करूया. 2-3 गोष्टी मित्रांनो लक्षात ठेवा फोनिक एमर्जंट रिडिंग मध्ये. एक, पहिला जो मुद्दा दिलाय, चाइल्ड्स नॉलेज अबाउट रीडिंग बिफोर ही और सी लर्न्स हाऊ टू रीड. परीक्षेमध्ये एक का दोन वेळेला ऑब्जेक्टिव्ह टाइप प्रश्न याच्यावरती आलेला होता. एमर्जंट रीडिंग स्टार्ट बिफोर, तिथे तुम्हाला लिहायचा होता शब्द बिफोर किंवा आफ्टर असे दोन शब्द दिलेले होते. बिफोर लर्नर लर्न्स हाऊ टू रीड, म्हणजे विद्यार्थ्याला वाचन कसं करावं हे शिकवण्याच्या अगोदरचं जे रिडिंग होतं दॅट इज कॉल्ड द एमर्जंट रिडिंग. थोडक्यात विद्यार्थी शाळेत जाण्याच्या अगोदर घरी जे रिडिंग करतो दॅट इज कॉल्ड अ सिंपल वे, दॅट इज कॉल्ड द एमर्जंट रिडिंग. पॉइंट नंबर 2, a child before actually acquiring conventional reading skill shows alphabets knowledge, knows a concept of meaning. इथे काय होतं पहा, चाइल्ड बिफोर ऍक्च्युअली अक्वायरिंग द कन्व्हेन्शनल रिडिंग स्किल. आता रिडिंग स्किल इज अ डिफरंट टाइप ऑफ स्किल्स, यू नो दॅट. हे रिडिंग स्किल निर्माण होण्याच्या अगोदर विद्यार्थ्याला जे काही नॉलेज असतं, अल्फाबेटचं नॉलेज असेल किंवा त्या एखाद्या कॉन्सेप्टच्या संदर्भातलं जे काही नॉलेज असेल त्या संदर्भात जी काही विद्यार्थी रीड करत असतो दॅट इज कॉल्ड द एमर्जंट रीडिंग. पॉइंट नंबर 3, ही सी also has listening, retelling skills, phonetic awareness and verbal expressions when there is emergent reading. ज्यावेळेस तो लिसनिंग करत असतो, रिटेलिंग स्किल करत असतो, म्हणजे एखाद्याने सांगितलं नाही तो परत तो सांगायचा, तेच गोष्ट परत सांगतो. फोनेटिक अवेअरनेस, तो शब्द उत्तम पद्धतीने बोलायचा प्रयत्न करतो. आणि वर्बल एक्सप्रेशन्स आणि चेहऱ्यावरचे त्याचे जे काय बोलताना जे काय एक्सप्रेशन्स असतील ते एमर्जंट रिडिंग मध्ये असतात. नंबर 4, literacy begins long before children begin formal education in schools. म्हणजे मी तुम्हाला मागेशी सांगितलं की फॉर्मल एज्युकेशन देण्याच्या अगोदर विद्यार्थी जे काय घरी लिटरसी रिडिंगच्या संदर्भात करतो दॅट इज रिलेटेड अबाउट एमर्जंट रिडिंग. And number 5, children knows the name of the chocolate or any other things by seeing the wrapper. आता हे रिडिंग स्किल म्हणजे एमर्जंट रिडिंगचं एक उत्तम उदाहरण आहे. लहान मुलं कोलगेट जरी आपल्याला विद्यार्थ्या त्या मुलाच्या हातात दिलं तरी तो लगेच म्हणतो पप्पा कोलगेट, म्हणजे त्याला कोलगेटचं स्पेलिंग माहित नाही, परंतु लुकिंग ऍट द रॅपर ही ऑलवेज से दॅट इट्स कोलगेट, इट्स अ चॉकलेट. सो दॅट इज रिलेटेड अबाउट एमर्जंट रिडिंग. आता याचे स्टेजेस कोणकोणते आहेत? चाइल्ड मेक्स डिफरन्स बिटवीन बुक्स अँड टॉयज. पहिली स्टेज. A child learns to begin reading, hold a book in his or her hand, turn pages and respond to the picture. कन्सेप्ट थोडी समजून घ्या. बिगिन्स द रिडिंग म्हणजे पुस्तकाचे पानं उलटवतो तो आणि त्यातले चित्र पाहून तो वाचायचा प्रयत्न करतो. म्हणजे डॉगचं चित्र दिसलं की तो लगेच म्हणतो डॉग, कॅटचं दिसलं की कॅट. दिस इज स्टेज. अ चाइल्ड एन्जॉय रिपिटेशन ऑफ स्टोरीज. विद्यार्थी स्टोरीचं रिपिटेशन करतो. अ
अ चाइल्ड फोकसेस ऑन पिक्चर इन द बुक. पुस्तकात चित्र पाहून तो काय करतो, ते नाव वाचायचा प्रयत्न करतो. अ चाइल्ड डेव्हलप्स अ कॉन्सेप्ट प्रिंट वर्ड. आणि जी काय अल्फाबेट्स असतील, फॉर एक्झाम्पल DOG जो काय अल्फाबेट असेल तो अल्फाबेट विद्यार्थी ओळखायचा या ठिकाणी प्रयत्न करतो. चाइल्ड फोकसेस ऑन रीडिंग वर्ड्स वरती तो फोकसेस करतो. आणि चाइल्ड ट्रायज टू यूज व्हरायटी ऑफ रीडिंग. आणि अशा पद्धतीने वेगवेगळ्या पद्धतीचं रीडिंग या ठिकाणी विद्यार्थी करायचा प्रयत्न करतो. हे साधारणतः स्टेजेस अँड स्टेप्स ऑफ एमर्जंट रीडिंग मध्ये हे मुद्दे विचारात घेणं आवश्यक आहे. नेक्स्ट, मी तुम्हाला जे काही 5 मुद्दे सांगितले पहिल्या चॅप्टरचं, त्यामधला पहिल्या चॅप्टर मधला पहिला जो मुद्दा होता प्रोसेस ऑफ रीडिंग हा फिनिश झालेला आहे. प्रोसेस ऑफ रीडिंग मध्ये परत एकदा मी सांगतो, साईट रीडिंग, एमर्जंट रीडिंग आणि फोनिक रीडिंग हे 3 पार्ट आहेत. त्याच्यामध्ये तिन्ही पार्ट हे मागील 2-3 प्रश्नपत्रिकेमध्ये आलेले नाहीत. मागील म्हणजे याच्या अगोदरच्या प्रश्नपत्रिकेमध्ये. आणि म्हणून मला थोडं वाटतं की ते प्रश्न महत्त्वाचे असतील. तुम्ही तुमच्या पद्धतीने या ठिकाणी विचार करू शकता. प्रोफिशियन्सी इन रीडिंग स्किल मधला दुसरा जो महत्त्वाचा मुद्दा आहे तो म्हणजे फीचर्स अँड टाइप्स ऑफ रीडिंग. आता फीचर्स अँड टाइप्स ऑफ रीडिंग मध्ये एकूण 5 मुद्द्यांचा या ठिकाणी विचार करणार आहोत आपण. त्यामध्ये लाऊड रीडिंग असेल, कोरल रीडिंग असेल, सायलेंट रीडिंग असेल, पॉपकॉर्न रीडिंग असेल आणि पार्टनर रीडिंग असेल. साक्षी बेटा, साक्षी खोट कोण आहे? तू सगळं स्क्रीन खराब करून टाकते आता. कशासाठी तू शेअरिंग करते का बेटा? तुला नसेल ऐकायचं तर तू लेफ्ट हो ना. या 5 मुद्द्यांचा आपण फीचर्स अँड टाइप्स ऑफ रीडिंग मध्ये या ठिकाणी विचार करणार आहोत. आता मी याच्यामधला कोणकोणता महत्वाचा भाग असेल जो मी क्रोनॉलॉजिकल सिस्टीम पद्धतीने या ठिकाणी मांडायचा प्रयत्न केलेला आहे. मित्रांनो, त्यामध्ये साईट रीडिंग वरती अनेक वेळा प्रश्न आलेला आहे. व्हॉट इज साईट रीडिंग? व्हॉट आर द ऍडव्हान्टेजेस अँड डिसएडव्हान्टेजेस ऑफ साईट रीडिंग? तुम्ही जर या ठिकाणी पाहिलं तर साईट रीडिंग इज अपोजिट टू लाऊड रीडिंग. आणि म्हणून साईट रीडिंगची व्याख्या प्रत्येकाने करून ठेवा. याच्यावरती आधारित ऑब्जेक्टिव्ह टाइपचा प्रश्न विचारला जातो. सर साईट रीडिंग नाही आहे, सायलेंट रीडिंग. सॉरी, सायलेंट रीडिंग वरती. सो सॉरी, थँक्यू. तर सायलेंट रीडिंग वरती आधारित हा प्रश्न विचारला जातो. सायलेंट रीडिंग इज टोटली अपोजिट टू लाऊड रीडिंग. सो व्हॉट इज सायलेंट रीडिंग? Silent reading is a reading of words or sentences without producing sounds audible to others. 2 वेळा परीक्षेमध्ये हा प्रश्न आलेला आहे. त्याच्यामधला फक्त विदाउट शब्द काढून टाकलेला होता त्यांनी. म्हणजे विदाउट शब्द टाकला की तो सायलेंट रीडिंग होईल आणि विदाउट शब्द काढून टाकला तो लाऊड रीडिंग होईल. परत एकदा सांगतो, विदाउट शब्द या व्याख्येमध्ये टाकला तर तो सायलेंट रीडिंग होईल आणि विदाउट शब्द काढून टाकला तो लाऊड रीडिंग होईल. ती गोष्ट लक्षात ठेवा. सो व्हॉट इज सायलेंट रीडिंग? वी हॅव सम पॉइंट्स दॅट. सायलेंट रीडिंग इज अ रीडिंग कम्प्लिटली इन अ सायलेंट विदाउट मुव्हिंग लिप्स. आपण त्याच्यामध्ये होठांची हालचाल करत नाही. इट एम्स ॲट इम्प्रूव्हिंग आय स्पॅन. आय स्पॅन हा इम्प्रूव्ह करत असतो. म्हणजे आय स्पॅन, व्हॉट इज द आय स्पॅन हाही प्रश्न ऑब्जेक्टिव्हला विचारला जातो मोस्ट ऑफ टाइम. त्यामुळे तो आय स्पॅन लक्षात ठेवा. नंबर 3, silent reading helps learner to develop abilities like finding the main ideas, answering questions, summarizing, predicting, practically examination and etc. Examining and etc. So these are the abilities that one can develop when there is a silent reading. Silent reading आपल्या मराठी भाषेत सांगायचं झालं तर आपण त्याला मौन वाचन असं म्हणतो. आणि मौन वाचनाचे कोणकोणते फायदे असतील किंवा मौन वाचन म्हणजे काय हे जसं तुम्हाला इतर विषयांमध्ये त्याच पद्धतीने इंग्रजी विषयामध्ये या ठिकाणी दिलेलं आहे. फक्त ते ट्रान्सलेट इनटू इंग्लिश लँग्वेज केलेलं आहे. नंबर 4, सायलेंट रीडिंग इन्क्लूड्स लव्ह फॉर रीडिंग. म्हणजे सायलेंट रीडिंग इज ऑलवेज गिवन फॉर द हायर स्टुडंट्स. जे हायर लेवलला अभ्यास करणारे विद्यार्थी असतात. वी डू ऑलवेज सायलेंट रीडिंग. इट इज अन इंडिव्हिज्युअलाइज रीडिंग. म्हणजे वैयक्तिकरित्या हे रीडिंग केलं जातं. सो सायलेंट रीडिंग इज व्हेरी इम्पॉर्टंट हियर. देन सायलेंट रीडिंग इज फॉर प्लेजर अँड प्रॉफिट.
आनंदासाठी आणि आपण नफ्यासाठी नाही म्हणणार, तर आनंदासाठी या ठिकाणी सायलेंट रिडिंग केलं जातं. इट इज कॉल्ड द इन डेप्थ. हे एक महत्वाचं आहे, ऑब्जेक्टिव्ह साठी हा आपण येऊ शकतो. सायलेंट रिडिंग इज इन डेप्थ रिडिंग. नंबर 8, युजफुल फॉर लिंग्विस्टिक्स अँड लिटरेचर स्टडीज. भाषेचा अभ्यास करायचा असेल, लिटरेचरचा, वाङ्मयाचा अभ्यास करायचा असेल, तर वन शुड रीड सायलेंटली. इट्स अ क्विकर अँड टाइम सेव्हिंग. कदाचित मित्रांनो असाही प्रश्न येऊ शकतो का, व्हॉट इज द डिफरन्स बिटवीन सायलेंट रिडिंग अँड लाऊड रिडिंग. मग त्याच्यामध्ये हे क्विकर आहे आणि टाइम सेव्हिंग आहे, म्हणजे पटकन फास्ट वाचला जातो, वेळेची बचत होते. हॅबिट ऑफ इंडिपेंडंट स्टडी इन डेव्हलप. वैयक्तिक वाचनाचं कौशल्य या ठिकाणी विकसित केलं जातं. होल क्लास एंगेज ऍट द सेम टाइम्स. वर्गात 100 विद्यार्थी असेल तर 100 विद्यार्थी ऍट अ टाइम सायलेंट रिडिंग करू शकतात. युजफुल फॉर रिसर्च वर्क. संशोधनासाठी सायलेंट रिडिंगचा वापर केला जातो. अँड द लास्ट वन, टीचर डोंट नो हाऊ टू इव्हॅल्युएट स्टुडंट्स इन केस ऑफ प्रोनाउन्सिएशन, स्ट्रेस, पॉझेस. बाराते गीतांजली, तू रेज हँड केला बेटा, काय डू यू हॅव एनी डाऊट? Okay, teacher don't know how to evaluate students in case of pronunciation, stress, pauses, speed and articulations. म्हणजे ज्यावेळेस एखादा विद्यार्थी सायलेंट रिडिंग करत असेल तर टीचर कॅनॉट इव्हॅल्युएट, विद्यार्थ्याचं मूल्यमापन शिक्षक करू शकत नाही, कारण सायलेंट रिडिंग करतो का नाही हे दुसऱ्याला कळत नसतं. ओके मित्रांनो, आता दुसरा जो काय आहे तो पॉपकॉर्न रिडिंग. याच्यावरती पण प्रश्न येऊन गेलेला आहे. पॉप मीन्स टू मूव्ह और ऍक्ट विथ सडन मोशन. एक लक्षात ठेवा, पॉप मीन्स मूव्ह और ऍक्ट विथ सडन मोशन. पटकन काही क्षणामध्ये इकडून तिकडे जे काही, पॉप म्हणजे उड्या मारणं, आपण म्हणतो ना पॉपिंग, होपिंग, लाईक दॅट. ही कॉन्सेप्ट कशी आहे पहा. पॉपकॉर्न रिडिंग मीन्स टू कॉल रॅन्डमली ऑन स्टुडंट्स टू रीड लाऊडली. मी फक्त मराठीत सांगतो, हे मुद्दे तुमच्या डोळ्यासमोर आहे. शिक्षक वर्गामध्ये पॉपकॉर्न रिडिंग ज्यावेळेस घेतो, याचा अर्थ कोणत्याही विद्यार्थ्याला मध्येच सांगतो की तू उभा राहा आणि वाचायला सुरुवात कर. एक 4-5 ओळी त्याने वाचल्यानंतर वर्गातील दुसऱ्या कोणत्याही विद्यार्थ्याला उठवतो आणि त्याला सांगतो की त्याच्या पुढचं वाचायला सुरुवात कर. म्हणजे पहिल्या विद्यार्थ्यांनी जर 5 ओळी वाचले असेल, नंबर 10 नंबरच्या विद्यार्थ्यांनी, तर शिक्षक पुढच्या वेळेस 11व्या नंबरच्या विद्यार्थ्याला उठवत नाही, तर तो कदाचित 30व्या कोणत्याही नंबरला उठवतो आणि त्याला सांगतो की 6व्या ओळीपासून वाचायला सुरुवात कर. And when such kind of activity done in the class, that is called the popcorn reading. The concept is clear, I think that. तेच इंग्रजीमध्ये या ठिकाणी लिहिलेलं आहे. पॉइंट नंबर 2, इट मीन्स वेदर द स्टुडंट इज रेडी टू रीड ऑर नॉट. असं जर करायचा प्रयत्न केला पॉपकॉर्न रिडिंगच्या साहाय्याने, तर विद्यार्थी वाचायला तयार आहे का नाही हे शिक्षकाला समजतं पटकन, त्याचं लक्ष केंद्रित आहेत का नाही हे विद्यार्थ्यांना कळतं. आणि सो इट्स find out whether the student is ready to read or not. Number 3, to pop means move or act with sudden motion, just I have told you at the beginning. Number 4, when one student finishes his or her reading, another or next student is asked to read loud. मराठीत मी सांगितलं की एका विद्यार्थ्याचं वाचायचं झालं की पुढच्या विद्यार्थ्याला, कोणत्याही पुढच्या विद्यार्थ्याला विचारलं जातं. इट इन्क्रीजेस, इन्हान्स द पॉवर ऑफ अटेन्शन. विद्यार्थ्यांनी लक्ष केंद्रित करण्यासाठी पॉपकॉर्न रिडिंग इज व्हेरी इम्पॉर्टंट पार्ट हियर. पॉइंट नंबर 6, इट मेक्स रिडिंग स्किल इंटरेस्टिंग. नंबर 7, इट हेल्प्स देम फॉर टू cooperative learning. Number 8, students are active in this process. And number 9, it takes a long time to complete reading. So these are the some points when we think about a popcorn reading. Next one is about the partner reading. I'm going a little bit fast कारण मला 1 तासाच्या आतमध्ये माझं लेक्चर संपवायचं, then another teacher will be there. त्याच्यानंतरचा जो काही चौथा आहे तो म्हणजे पार्टनर रिडिंग. इट इज अ कोऑपरेटिव्ह लर्निंग स्ट्रॅटेजी. पार्टनर ही कॉन्सेप्ट एकदा मराठीत समजून घ्या. व्हॉट इज पार्टनर रिडिंग? Partner requires that two should be there, at least two should be there, or one can say that two should be there. दोघ जण या ठिकाणी असायला पाहिजेत रिडिंगला.
आणि या दोघांमध्ये दोघं कसे निवडायचे याचं पण ठरलेलं आहे. वर्गातील रिडिंग स्किलची ॲबिलिटी पाहू ना, वर्गातील ज्याचं रिडिंग स्किल चांगलं आहे अशा विद्यार्थ्यांचा म्हणजे क्रमवारीता ठरवायची. सगळ्यात जास्त रिडिंग ॲबिलिटी ज्याची चांगली असेल त्याला 1 नंबरला, त्याच्यानंतर त्याच्यापेक्षा कमी असणारा 2 नंबर, त्याच्यापेक्षा कमी असणारा 3 नंबर, असं हायेस्ट टू लोएस्ट पर्यंत विद्यार्थ्यांची रांग करायची. उदाहरणार्थ 10 विद्यार्थी असेल तर 10 विद्यार्थी, पहिला जो विद्यार्थी असेल त्याचं रिडिंग स्किल सगळ्यात चांगलं असेल. 2 नंबरचा विद्यार्थी असेल त्याच्यापेक्षा थोडं कमी पण चांगलं स्किल असेल, असं क्रमाने करायचं. आणि 10वा विद्यार्थी याला रिडिंग ॲबिलिटीच असणार नाही असा 10 नंबरचा विद्यार्थी असेल. आणि मग त्यांच्या जोड्या बनवताना 1 नंबरचा विद्यार्थी जाईल, त्याची जोडी बनेल 10 नंबरच्या विद्यार्थ्याशी, 2 नंबरच्या विद्यार्थ्याची जोडी बनेल 9 नंबर विद्यार्थ्याची, 3 नंबरच्या विद्यार्थ्याची जोडी बनेल 8 नंबर. अशा पद्धतीने ते मॅचिंग करायचे, 5 जोड्या तयार करायच्या. आणि दॅट इज अबाउट द पार्टनर रिडिंग. तेच सगळं तुम्हाला इथे इंग्लिशमध्ये दिलेलं आहे. पहा नंबर 5 आहे, डिवाइड लिस्ट इन हाफ. ते दोन्ही बरोबर त्या विद्यार्थ्यांचे निम्मे निम्मे विद्यार्थी 2 भागांमध्ये करायचे. मेक पेअर्स टेकिंग 1 स्टुडंट फ्रॉम 1 ग्रुप अँड 1 फ्रॉम अदर ग्रुप. पहिल्या ग्रुप मधला एक आणि दुसऱ्या ग्रुप मधला शेवटचा विद्यार्थी, अशा पद्धतीने त्यांच्या जोड्या या ठिकाणी तयार करायच्या. अँड दॅट इज अबाउट द पार्टनर रिडिंग. नेक्स्ट वन, कोरल रिडिंग. कोरल रिडिंग मराठीत जर सांगायचं झालं तर ज्यावेळेस शिक्षक आणि विद्यार्थी सगळे मिळून ज्यावेळेस एकत्र वाचत असतात. बोला, कोणाला काय विचारायचं का? शिक्षक आणि विद्यार्थी ज्यावेळेस एकत्र येऊन एकत्रच सगळे ऍट अ टाइम वाचत असतात, दॅट इज कॉल्ड द कोरल रिडिंग. जसं आपण परिपाठ घेताना प्लेज म्हणतो किंवा पेट्रियोटिक सॉंग सगळे एकत्र म्हणतात, दॅट इज कॉल्ड द कोरल रिडिंग. संविधान वाचन आपण एकत्र करतो सगळे मिळून, दॅट इज कॉल्ड द कोरल रिडिंग. दीज आर द एक्झाम्पल्स ऑफ कोरल रिडिंग. याच्यामध्ये फक्त विद्यार्थीच असतात असं नाही, याच्यामध्ये शिक्षक आणि विद्यार्थी हे दोघंही, म्हणजे 50 विद्यार्थी असतील आणि 51 जर शिक्षक असेल तर 51 एक शिक्षक आणि 50 विद्यार्थी ते सगळे मिळून ज्यावेळेस एकत्र वाचतील, दॅट इज कॉल्ड द कोरल रिडिंग. सो दीज आर द 6 पॉइंट्स which can be taken into consideration when there is a choral reading. Yes, Aisha, you want to say something? Sayyad, you raise your hand. Okay. तिसरा मुद्दा आहे, कोरल रिडिंग गिव्स सपोर्ट टू रिमूव्ह स्टुडंट्स ड्रॉबॅक्स. हे पहा, सामूहिक वाचन ज्यावेळेस असतं ना त्यावेळेस एक गोष्ट निश्चित करते की ज्या विद्यार्थ्याला वाचता येत नाही ना तोही त्यांच्याबरोबर वाचायचा प्रयत्न करतो. आणि मग त्याला काय होतं ना, त्याच्यामधला जो काय इन्फिरिटी कॉम्प्लेक्स असेल तो घालवायचा प्रयत्न करतो. म्हणजे इट गिव्स कॉन्फिडन्स फॉर द स्टुडंट्स दोज हु आर नॉट एबल टू रीड प्रॉपरली. सो दॅट इज व्हेरी इम्पॉर्टंट पार्ट हिअर. तर हे एक साधारणतः 6 मुद्दे तुम्हाला या ठिकाणी विचारात घ्यायचे अबाउट द कोरल रिडिंग. आता लाऊड रिडिंग, मगाशी मी तुम्हाला व्याख्या पण सांगितलेली होती. व्हॉट इज द लाऊड रिडिंग? Loud reading is a reading of words or sentences producing sound audible to others. ही पण एक त्याची व्याख्या होईल. म्हणजे मी ज्यावेळेस लाऊड रिडिंग करत असेल त्यावेळेस माझा आवाज हा इतरांना ऐकायला गेला पाहिजे. When it is done, it is said a loud reading. आणि त्याची एक दुसरी व्याख्या केली जाते. Reading aloud is a barking at print. म्हणजे जे काही तुम्हाला प्रिंट दिली असेल ते वाचणं, बार्किंग ॲट द प्रिंट, टू बार्क, भुंकणे. प्रिंट म्हणजे जे काही प्रिंट मटेरियल असेल त्याचं भुंकणं, दॅट इज कॉल्ड, इट्स अ डिफरंट टाइप ऑफ डेफिनेशन. ओके. पर्पज ऑफ लाऊड रिडिंग. व्हॉट इज द पर्पज ऑफ लाऊड रिडिंग? दीज आर द 5 पर्पजेस ऑफ लाऊड रिडिंग. पहिलं पहा, learner gets practice for proper pronunciation, stress, intonation, speed, pause, articulations, and fluency. Number 2, it helps students to get practice for speech organs such as eyes, tongue, teeth, lips, and vocal cords. Practice है, organs la practice. Teacher can test students' pronunciation, stress, intonation, speed, pauses, articulations, gestures, forming chunks of words, body languages, and fluency when there is loud reading.
लाऊड रिडिंग लक्षात ठेवा, लाऊड रिडिंग इज ऑलवेज गिव्हन फॉर द लोअर स्टुडंट्स ऑर द बिगिनर्स, जे भाषा शिकायला सुरुवात केलेली आहे अशा मुलांसाठी लाऊड रिडिंग केलं जातं. कारण भाषेचे कौशल्य विकसित करण्यासाठी शिक्षकाला त्या विद्यार्थ्यांचे असेसमेंट करावी लागते आणि म्हणून ही त्यांच्या स्पीच ऑर्गन्सला म्हणजे तुमचे होठ, जीभ, लिप्स, टंग, वोकल कॉर्ड्स, व्हिला, nose, all these are the organs which will be helpful for producing any kind of sound. So we have to give the practice for all these speech organs. Number 4, teacher can correct students mistakes of reading. लाऊड रिडिंग मध्ये शिक्षक विद्यार्थ्यांच्या मिस्टेक्स या ठिकाणी फाइंड करत असतात आणि ऍट द सेम टाइम्स गाइडलाइन इज गिवन फॉर देम. दॅट स्टेप्स टुवर्ड्स सायलेंट रिडिंग, आणि सायलेंट रिडिंगच्या दिशेने जाणारा एक महत्वाची स्टेप्स म्हणजे लाऊड रिडिंग असते. ओके, आता लाऊड रिडिंग कोण कोण करतं पहा. टीचर्स, लॉयर्स, ऍडव्होकेट करतात लाऊड रिडिंग कोर्टामध्ये. ऍक्टर्स ज्यावेळेस ऍक्टिंग करत असतात दे हॅव टू रीड इट लाऊडली. पॉलिटिशियन्स भाषण वाचताना पाहते, जवळ पेपर असतो ते भाषण पाहून वाचत असतात, दॅट इज कॉल्ड लाऊड रिडिंग. पब्लिक स्पीकर्स, जे पब्लिक स्पीकर्स असतात ते लाऊड रिडिंग करत असतात. अँकर्स, टीव्हीवरचा अँकरिंग करणारा माणूस असेल किंवा एखाद्या प्रोग्रामचे अँकरिंग करणारा माणूस असेल त्यावेळेस ही ऑर सी रीड्स लाऊडली. अँड न्यूज रीडर ऑन टीव्ही, टीव्हीवरचे जे काही न्यूज रीडर्स असतात ते पण मोठ्याने या ठिकाणी वाचत असतात. मित्रांनो, पुढचा जो भाग येतोय तो म्हणजे टेक्निक्स ऑफ रिडिंग विथ फ्लुएन्सी अँड इंटोनेशन फॉर डिफरंट टाइप्स ऑफ रिडिंग. याच्यामध्ये जे काही आतापर्यंत आलेले सगळे जे काही प्रश्न आहेत हे तुम्हाला ऑन स्क्रीन या ठिकाणी दिसत आहेत. आणि शेवटचा जो 7 नंबरचा प्रश्न दिसतो जो मागच्या प्रश्नपत्रिकेमध्ये आलेला आहे, प्रश्न होता हाऊ विल यू यूज डायमेन्शन्स ऑफ फ्लुएन्सी इन इफेक्टिव्ह रिडिंग. पहा, या 1.3 मध्ये टेक्निक्स ऑफ रिडिंग विथ फ्लुएन्सी अँड इंटोनेशन दोन मुद्दे आहेत त्याच्यामध्ये. फ्लुएन्सी अँड इंटोनेशन फॉर डिफरंट टाइप्स ऑफ रिडिंग. आता डिफरंट टाइप्स ऑफ रिडिंग कोणकोणत्या आहेत हे वरच्या भागामध्ये पाहिलं आपण. मग त्याच्यामध्ये सायलेंट रिडिंग पाहिलं, लाऊड रिडिंग पाहिलं, कोरल रिडिंग पाहिलं, पार्टनर रिडिंग पाहिलं. हे डिफरंट टाइप्स ऑफ रिडिंग आहेत. मग ह्या डिफरंट टाइप्स ऑफ रिडिंग मध्ये फ्लुएन्सी अँड इंटोनेशनचा काय हे टेक्निक कसं वापरायला पाहिजे. म्हणजे ज्यावेळेस एखादा रीडर रिडिंग करत असेल त्यावेळेस त्याला तुम्ही केव्हा म्हणाल ही इज द गुड रीडर. इट रिक्वायर्स द फ्लुएन्सी अँड इंटोनेशन दॅट ही हॅज टू यूज दॅट. आणि म्हणून हा प्रश्न जो काय असतो तो वारंवार वेगवेगळ्या पद्धतीने विचारला गेलेला आहे. मी तुम्हाला एक गोष्ट सांगायची विसरून गेलो मित्रांनो, काही काही प्रश्न ना हे गुगली प्रश्न असतात. काही काही प्रश्न हे गुगली प्रश्न असतात. प्रश्नाचं उत्तर, त्या प्रश्नांची उत्तर एकच असतं, परंतु प्रश्न हा वेगवेगळ्या भाषेत मांडायचा या ठिकाणी प्रयत्न केला जातो आणि मग त्या ठिकाणी विद्यार्थ्यांची विकेट पडते. तर प्रत्येक प्रश्न हा अतिशय बारकाईने वाचा, एकदा दोनदा तीनदा वाचा. जोपर्यंत प्रश्न समजत नाही तोपर्यंत उत्तर लिहिण्याचा प्रयत्न करू नका. आणि म्हणून अशा पद्धतीचे जे काही प्रश्न विचारले जातील तुम्हाला तो प्रश्न पहिल्यांदा समजून घ्या. फॉर एक्झाम्पल हे जे काही प्रश्न विचारलेले आहेत ते प्रश्न विचारणे. पहिला प्रश्न होता व्हॉट इज मीन बाय मिनिंगफुल चंक. आता फ्लुएन्सी अँड इंटोनेशन मध्ये मिनिंगफुल चंक्स आलेला आहे. त्यानंतर दुसरा होता हाऊ विल यू डेव्हलप रिडिंग फ्लुएन्सी ऑफ युअर स्टुडंट्स. हा अनेक वेळा प्रश्न पडलेला आहे. त्याच्याच खालचा 3 नंबरचा प्रश्न तसाच आहे. 4 नंबरचा प्रश्न तसाच आहे. विच पॉइंट्स विल बी कन्सिडर while developing reading with fluency. म्हणजे वरचा दुसरा तिसरा जसा प्रश्न आहे तसाच प्रश्न चौथा पण आहे, परंतु भाषा बदलल्या गेल्यामुळे या ठिकाणी विद्यार्थ्यांना या ठिकाणी प्रॉब्लेम्स तयार होतो. 5वा प्रश्न राईट अ शॉर्ट नोट ऑन इंटोनेशन्स. इंटोनेशन्स आपण फर्स्ट इयरला चॅप्टर नंबर 2 मध्ये F4 मध्ये सगळे पाहिलेले आहेत. फॉलिंग इंटोनेशन, रायझिंग इंटोनेशन. तर त्याच्यावरती हा एक प्रश्न आलेला आहे. 6 नंबरचा प्रश्न आहे हाऊ इज व्हॉइस मॉड्युलेशन इम्पॉर्टंट टू डेव्हलप रिडिंग फ्लुएन्सी इन स्टुडंट्स. व्हॉइस मॉड्युलेशन इज अ पार्ट ऑफ फ्लुएन्सी. रिडिंग फ्लुएन्सी मधला एक पार्ट आहे, एक घटक आहे. तर अशा पद्धतीचे वेगवेगळे प्रश्न विचारले जातात
आणि म्हणून तुम्ही हे प्रश्न थोडे माहिती असणं गरजेचं आहे. मित्रांनो, आता व्हेरियस वेज टू डेव्हलप रिडिंग फ्लुएन्सी याच्यामधले कोणकोणते वेज आहेत, तर खाली जे काही 7-8 वेज दिलेले आहेत, मार्ग आहेत, ते डेव्हलपिंग रिडिंग फ्लुएन्सी करतात. आता तुम्हाला परीक्षेमध्ये काय करायचंय की ज्यावेळेस प्रश्न विचारला जाईल तो प्रश्न कसा विचारतोय त्याच्यापेक्षा त्या प्रश्नातला कीवर्ड सगळ्यांनी लक्षात ठेवा. कीवर्ड्स कोणता असेल याच्यामधला? डेव्हलप रिडिंग फ्लुएन्सी. कीवर्ड्स लक्षात ठेवा प्रत्येकाने. डेव्हलप रिडिंग फ्लुएन्सी हा कीवर्ड लक्षात ठेवायचा आणि अशा पद्धतीने कोणताही प्रश्न आला त्यामध्ये डेव्हलपिंग रिडिंग फ्लुएन्सी अशा पद्धतीचा आला की यू हॅव द व्हेरियस वेज टू डेव्हलप द फ्लुएन्सी. सो व्हॉट आर दोज वेज? द फर्स्ट वन इज फ्लुएन्सी. आता त्यातला पहिला भाग येतो म्हणजे फ्लुएन्सी आहे. आता फ्लुएन्सी कशी असते? फ्लुएन्सी इज ऑलवेज रिलेटेड अबाउट द लँग्वेज आणि स्मूथली आणि एक्सप्रेशन्स त्याच्यामध्ये सगळ्यात महत्वाचे असतात. म्हणून तिथे लिहिलेलं आहे पहा, द क्वालिटी ऑफ बिंग एबल टू स्पीक ऑर राईट अ लँग्वेज, एस्पेशली अ फॉरेन लँग्वेज, इझिली अँड वेल. Reading fluency is the ability to read accurately, smoothly, and with expression. Fluency is important because it builds a bridge between word recognition and comprehension. It allows students time to focus on what the text is. ओके, तर एक साधारणतः त्याला अशा पद्धतीने आपण या ठिकाणी फ्लुएन्सी म्हणणार. त्यानंतर आता सेपरेट 2 मार्काला पण प्रश्न विचारला जातो याच्यावरती. आता व्हॉइस मॉड्युलेशन वरती सेपरेट 2 मार्काला प्रश्न विचारला, जो मी तुम्हाला वाचून पण दाखवला. फ्लुएन्सी मध्ये लक्षात ठेवा, वन कॅन रीड विथ ॲक्युरेटली, स्मूथली अँड एक्सप्रेशन्स विथ प्रॉपर एक्सप्रेशन्स. दॅट इज कॉल्ड द फ्लुएन्सी हियर. व्हॉइस मॉड्युलेशनला पहा, change the quality of our voice just to create proper effect by making our voice louder, lower and softer. Voice modulation मध्ये 3 शब्द लक्षात ठेवा की when somebody start reading, sometimes his or her voice is louder, कधी कधी मोठ्याने बोलला जातो, लोअर कधी कधी अतिशय कमी, आणि कधी कधी सॉफ्टर म्हणजे एकदम छान पद्धतीचं कानाला गोड लागेल असं सॉफ्ट भाषेमध्ये ज्यावेळेस एखाद्याचं वाचन होत असतं त्यावेळेस आपण त्याला काय म्हणतो? व्हॉइस मॉड्युलेशन. व्हॉइस मॉड्युलेशन इन मराठी, आवाजात बदल करणे. म्हणजे कसा? एकदा आवाज कधी मोठा करायचा, कधी छोटा करायचा, किंवा एकदा कधीतरी सॉफ्ट आवाज करायचा. सो दॅट इज अबाउट द व्हॉइस मॉड्युलेशन. नंबर 3, इट्स रिलेटेड अबाउट द पीच. ह्या पीच वरती कधी कधी ऑब्जेक्टिव्ह टाईपचा प्रश्न विचारला जातो. व्हॉट इज अ पीच? आता पीच रिफर टू द हायनेस और लोनेस ऑफ व्हॉइस. हा थोडा अतिशय क्लोज व्हॉइस मॉड्युलेशनला आहे. त्याच्यातला थोडा स्लाइटली बदल आहे, तो पण तुम्ही लक्षात ठेवा. इट इज अ सिमिलर टू पीच ऑन अ म्युझिकल स्केल. हायर पिचेस आर युजली असोसिएटेड विथ फीमेल व्हॉइसेस. हे एक साधारणतः हे अझम्पशन्स या ठिकाणी दिलेले आहेत. सो यू शुड हॅव टू थिंक अबाउट द पीच. नेक्स्ट वन, इंटोनेशन. इंटोनेशन मी मगाशीच सांगितलं की देर आर 2 टाइप्स ऑफ इंटोनेशन, रायझिंग इंटोनेशन, फॉलिंग इंटोनेशन. आपल्याला डीएडला फक्त हे 2च दिले आहेत, म्हणून या दोघांचाच विचार करायचा. अँड व्हेन यू कॅन अप्लाय इंटोनेशन, पीच, व्हॉइस मॉड्युलेशन, फ्लुएन्सी इन रीडिंग, वी कॅन से दॅट इज द फ्लुएन्सी इन रीडिंग स्किल. नेक्स्ट वन, 5 एक्सप्रेशन्स. याच्यामध्ये एक्सप्रेशन्स पण महत्वाचे असतात. म्हणजे त्या व्हॉट काइंड ऑफ एक्सप्रेशन्स? मग त्याच्यामध्ये बॉडी एक्सप्रेशन्स असतील, तुमच्या फेशियल एक्सप्रेशन्स असतील. दीज आर व्हेरी इम्पॉर्टंट. आणि व्हेन यू स्टार्ट रीडिंग एनिथिंग एल्स, you have to use your body expressions properly. If it is happy things, म्हणजे एखादं रीडिंग करत असताना आनंदी गोष्ट असेल त्याच्यामध्ये, तर you should have to show your face happy so that the listener can understand it's the happiest thing. So the 5th one is expressions. नेक्स्ट वन, मिनिंगफुल चंक्स. मिनिंगफुल चंक्स वरती मी तुम्हाला सांगितलं की याच्यावरती पण प्रश्न विचारला जाऊ शकतो. आता मिनिंगफुल चंक्स थोडं समजून घ्या. पाहिजे दुसऱ्या पॅराग्राफ मध्ये पहा, इज अ ग्रुपिंग ऑफ वर्ड्स इन अ सेंटेन्स इनटू शॉर्ट अँड मिनिंगफुल फ्रेज, युजली 3 or 4 वर्ड्स. मोठं ज्यावेळेस एखादं सेंटेन्स असेल ना, त्याला छोट्या
इंट्रोडक्टरी किंवा आपण त्याला म्हणतो की इन शॉर्ट मध्ये ते शब्द 2 किंवा 3 वर्ड्स मध्ये ती लाईन या ठिकाणी तयार केली जाते. दिस प्रोसेस प्रिव्हेंट वर्ड बाय वर्ड रीडिंग विच कॅन कॉज लॅक ऑफ कॉम्प्रिहेन्शन सिन्स स्टुडंट्स फॉरगेट द बिगिनिंग ऑफ सेंटेन्स बिफोर दे गेट टू द एंड. मी आता खाली पहा त्या वाक्याचं मिनिंगफुल चंक्स या ठिकाणी केलंय. फॉर एक्झाम्पल, द हेवी स्नो, थांबायचं इथे तुम्हाला, फेल फ्रॉम द स्काय, you have to stop there, take the pause there, like a giant blanket, stop there, slowly lowering itself into the earth. So this is what आपण ज्यावेळेस पॅरेग्राफ वाचत असतो ना मित्रांनो, किंवा एखादा लेसन वाचत असतो ना, तर कधी कधी काही काही वेळी अतिशय मोठ्या असतात, तर त्यांना आपल्याला ब्रेक करावं लागतं काही काही ठिकाणी. सो दॅट्स रिलेटेड अबाउट द मिनिंग चर्चा. नेक्स्ट वन, पॉझेस. when you are reading something na, you have to take the pauses, and taking proper pauses makes the proper meaning or convey the proper meaning. कारण तुम्ही लाऊड रिडिंग ज्यावेळेस करत असताना त्यावेळेस तुमचं कुणीतरी ऐकत असतं समोर, आणि कुणीतरी ऐकत असतं. दे शुड अंडरस्टँड व्हॉट यू मीन टू से, and that's why you have to take the proper pauses there. So when reading fluency is required there, you should have to take the proper pauses. And the last point, 8 point, is stress. So guys, you know that in the last year F4 we had the same unit there. It's related about the stress, and you know that we have two types of stresses, that word stress and sentence stress. In word stress, syllables are very important, and when there is a sentence stress, words are very important there. आता हे सगळे जे काही 8 मुद्दे ते फ्लुएन्सी ऑफ रीडिंग डेव्हलप करतात. म्हणजे तुम्ही ह्या 8 मुद्द्यांचा वापर करून ज्यावेळेस एखादा विद्यार्थी वाचत असेल, म्हणजे त्याच्यामध्ये पहा काय फ्लुएन्सी असेल, व्हॉइस मॉड्युलेशन असेल, पीच असेल, स्ट्रेस वापरलेले असेल, इंटोनेशन्स वापरलेले असेल, पॉजेस केलेले असतील तुम्ही, या सगळ्या गोष्टींचा वापर करून ज्यावेळेस एखादा विद्यार्थी किंवा एखादा शिक्षक वाचत असेल, then automatically reading fluency comes. रीडिंग फ्लुएन्सी ऑटोमॅटिकली त्या ठिकाणी येत असते. मित्रांनो, शेवटचा जो भाग आहे तो म्हणजे टूल्स वरती सेकंड लास्ट पॉइंट आहे. एक 5 मिनिटांमध्ये मी थांबायचा या ठिकाणी प्रयत्न करतो, कारण मी एक्सेस टाइम घेतोय थोडा मॅडमचा. याच्यामध्ये दोन मुद्दे शेवटचे राहिलेले आहेत. रीडिंग स्किल ॲज अ टूल्स फॉर रेफरन्स वर्क. म्हणजे टूल्स रीडिंग स्किल डेव्हलप करण्यासाठी कोणकोणते साधनं तुम्ही वापरू शकता. तर त्याच्यामध्ये हा एक इन्सायक्लोपीडिया, हा एक तुम्हाला रेफरन्स म्हणून वापरता येईल. आता व्हॉट इज इन्सायक्लोपीडिया, एव्हरीथिंग इज गिव्हन ऑन द स्क्रीन हिअर. त्यानंतर इंटरनेट रिसोर्सेस, याच्यावरती एकदा प्रश्न येऊन गेलेला आहे मित्रांनो. व्हॉट इज इंटरनेट, हाऊ इंटरनेट रिसोर्सेस कॅन बी युज्ड ॲज अ टूल फॉर डेव्हलपिंग रीडिंग स्किल, अशा पद्धतीचा प्रश्न येऊन गेलेला आहे. त्यामुळे इंटरनेट रिसोर्सेसचा काय वापर करता येईल आपल्याला, किंवा हा कसा टूल म्हणून वापर करता येईल, याचा डिटेल्स अभ्यास तुम्हाला या ठिकाणी करणं गरजेचं आहे. सो यू कॅन गो थ्रू दिस. तुम्हाला साधं माहिती आहे, इंटरनेटवरती आपल्याला यूट्यूब मिळतात, एज्युकेशनल व्हिडिओज मिळतात, त्यानंतर सीडीज आपल्याला भरपूर इंटरनेटवरती संगणकाच्या सहाय्याने आपल्याला सीडी ऐकता येतात. एज्युकेशनल ॲप्स भरपूर आहेत. हे सगळे इंटरनेट रिसोर्सेस आहेत by which we can get good knowledge about any skill, किंवा याचा वापर करून आपण आपलं रीडिंग स्किल वाढवू शकतो. कोणतरी स्क्रीनवरती परत एकदा स्क्रॅचेस तयार करतोय, कोण आहे तो? ठीक आहे. आता शेवटचा जो भाग येतोय तो म्हणजे प्रॅक्टिस रीडिंग अँड स्पीकिंग स्किल. हा जो शेवटचा भाग आहे या चॅप्टर मधला मित्रांनो, त्याच्यामधला मी एक भाग घेतलेला आहे, ऍक्टिव्हिटी फॉर डेव्हलपिंग रीडिंग स्किल. शेवटच्या भागामध्ये 2 भाग आले, रीडिंग आणि स्पीकिंग आलेला आहे. मी काय सांगतोय ते व्यवस्थित ऐका. 5व्या पॉइंट मध्ये 2 गोष्टींचा उल्लेख केलेला आहे, तो म्हणजे प्रॅक्टिस ऑफ डेव्हलपिंग रीडिंग अँड स्पीकिंग स्किल. मागच्या वर्षी स्पीकिंग वरती प्रश्न आलेला आहे, मागच्या वर्षी जुलै 2023 ला, आणि तुम्हाला माहिती आहे जानेवारी 2023 ला दोघेही प्रश्नपत्रिका एकच होत्या. त्यामुळे लागोपाठ स्पीकिंग वरती प्रश्न येऊन गेलेला आहे, आणि म्हणून त्या दृष्टीने मला स्पीकिंग स्किल या ठिकाणी इम्पॉर्टंट न वाटता
त्यातला दुसरा जो मुद्दा आहे डेव्हलपिंग रीडिंग स्किल, हा या ठिकाणी महत्वाचा मुद्दा वाटतोय आणि म्हणून त्याच प्रश्नाच्या संदर्भात महत्वाचे मुद्दे मी या ठिकाणी मांडलेले आहेत. मग आता हाऊ टीचर कॅन डेव्हलप रीडिंग स्किल ऑफ युअर स्टुडंट्स, अशा पद्धतीचा नेहमी प्रश्न विचारला गेलेला आहे. मग याच्यामध्ये कोणकोणते मुद्दे येऊ शकतील पहा. विद्यार्थ्यांचं रीडिंग स्किल डेव्हलप करायचंय मला, वर्गामध्ये मी कोणकोणत्या ऍक्टिव्हिटीज घेईल, उपक्रम राबवेल. मग आता पहिला पहा, आयडेंटिफाय द वर्ड अँड रीड इट. विद्यार्थ्यांना शब्द शोधायला लावायचा आणि तो वाचायला लावायचा, द फर्स्ट ऍक्टिव्हिटी. सेकंड वन, आयडेंटिफाय द सेंटेन्स अँड रीड इट. विद्यार्थ्यांना ते वाक्य शोधायला लावायचं आणि ते वाचायला लावायचं. स्पेलिंग गेम्स, इंग्लिशमध्ये स्पेलिंग गेम भरपूर आहेत. डॉगचं स्पेलिंग उलट करायचं, OGD, and ask them that to make the correct spelling. It's also developing reading skill. Word games, पझल्स जे आपल्याकडे आहेत, क्रॉसवर्ड जे आहेत आपल्याला, त्या साहाय्याने आपण रीडिंग स्किल करू शकतो. क्रॉसवर्ड द्यायचे त्यांना आणि आस्किंग देम दॅट टू डेव्हलप वन वर्ड विच शुड बी मिनिंगफुल. सेंटेन्स गेम, डिसऑर्डर सेंटेन्सेस लावायचे आणि आस्किंग स्टुडंट दॅट दे शुड मेंटेन द करेक्ट sequence of sentences. Point number 6, reading with the help of pictures, charts, substitutional table, sentence tips, flashcard, question answers on given passage. It's related about the silent reading. म्हणजे पिक्चर्स वापरा तुम्ही, चार्ट्स वापरा, सबस्टिट्यूशनल टेबल्स घ्या, सेंटेन्स टिप्स घ्या, फ्लॅश कार्ड घ्या, क्वेश्चन आन्सर्स घ्या. हे सगळे डेव्हलपिंग रीडिंग स्किलला तुम्हाला वापरता येतील. नेक्स्ट वन, रीडिंग द सेंटेन्सेस अँड अरेंज देम इन अ प्रॉपर सिक्वेन्स. मगाशी मी सांगितलं तुम्हाला. 9 नंबर, रीड द न्यूज, बुक्स, डिक्शनरी, स्टोरीज, पोम्स, मॅगझिन्स, ड्रामाज, नॉवेल्स, समरी अँड रायटिंग. तर हे सगळे बुक्स विद्यार्थ्यांना वाचायला देणं गरजेचं आहे. आय थिंक दॅट दीज आर सम ऍक्टिव्हिटीज दॅट वन कॅन डेव्हलप विथ द हेल्प ऑफ we can develop reading skill with the help of these activities. मित्रांनो, पहिल्या चॅप्टरच्या संदर्भात जे मला महत्त्वाचे प्रश्न वाटत होते त्या सगळे प्रश्नांच्या संदर्भात मी या ठिकाणी चर्चा केलेली आहे. जवळजवळ 1 तासामध्ये मी 10 मार्काचं प्रकरण या ठिकाणी संपवायचा प्रयत्न केलेला आहे. विद्यार्थ्यांना मला सांगायला आवडेल की अभ्यास करताना साधारणतः ह्या घटकावरती तुम्ही थोडा जास्त फोकसिंग करा आणि हा अभ्यास झाल्यानंतर उरलेले जे काय त्याच्यातले घटक असतील त्याच्यावरती पण तुम्ही फोकसिंग करा. निश्चित पद्धतीने तुम्हाला चांगला पेपरला उत्तर चांगल्या पद्धतीने देता येतील. माझं पहिलं चॅप्टरवरती आधारित या ठिकाणी लेक्चर संपलेलं आहे. एखाद्या 2 कोणाच्या विद्यार्थ्यांच्या जर शंका असेल तर यू आर आस्क्ड or you are requested to raise your questions so that I can answer. Is there any question? आपण दुसऱ्या लेक्चरला लगेच व्हिडिओ परत. हॅलो सर, बोला बोला. हा व्हिडिओ लिंक भेटेल त्या व्हिडिओची युट्यूबला? हो, या व्हिडिओची युट्यूबला लिंक मिळेल. माझं चॅनल जर सबस्क्राईब केलेलं नसेल तर सबस्क्राईब करा, तुम्हाला तो व्हिडिओ लगेच या ठिकाणी उपलब्ध होईल. आता आपण दुसऱ्या लेक्चर्सकडे वळूया. 1 मिनिट फक्त होल्डला राहा. एक 2 मिनिटं फक्त होल्डला राहा तुम्ही. 1-2 मिनिटात आपण लेक्चर चालू करू. सर, बोला. आपण जसं इंग्लिशचं जसं मार्गदर्शन केलं तसं बाकीच्या विषयांचं पण मार्गदर्शन होऊ शकेल का? हो, तेच आहे ना. मग आजपासून तेच सेशन चालू आहे ना आपलं. त्याच्यानंतर दर दिवस वेगवेगळ्या पद्धतीचं लेक्चर्स या ठिकाणी उपलब्ध होणार आहेत तुम्हाला.
कधीच आता 4चा वेळ असेल, कधी तो 7चा वेळ असेल. तुमच्या शिक्षकांना तुम्ही विचारा. शिक्षकांच्या कॉन्टॅक्टमध्ये सगळे विद्यार्थी राहा आणि शिक्षकाच्या एकदा कॉन्टॅक्टमध्ये तुम्ही सगळेजण राहिले, तर मला वाटतं ह्या सगळ्या लिंक्स तुम्हाला मिळतील. आणि जर सर आपल्या चॅनलचं नाव सांगाल का? मी मॅडमचं लेक्चर संपल्यानंतर मी डिटेल्स देतो चॅनलच्या संदर्भात. ठीक आहे, थँक्यू सर. आणि मग तुम्हाला ते चॅनलवरती जाऊन सगळ्या गोष्टी पाहता येतील. आजच्या लेक्चरची पीडीएफ मिळेल का? सॉरी, पीडीएफ अवेलेबल होईल? पीडीएफ आजच्या लेक्चरची पीडीएफ. आजच्या लेक्चरची पीडीएफ का? हा तुम्हाला होऊ शकेल, पण मला वाटतं तुम्ही जर व्हिडिओ पाहिला 1-2 वेळा तर तुम्हाला पीडीएफची काही गरज पडणार नाही. आता पीडीएफ शेअर जरी करायची झाली की तुम्हाला कशा पद्धतीने पीडीएफ शेअर ते पण करू शकतो, हा ठीक आहे. मोठा प्रॉब्लेम, हा मोठी अडचण निर्माण होईल आमच्या समोर. नाही, ठीक आहे. तर युट्यूब तुमचं चॅनल मिळालं, मग त्याच्यावरून मग बघून 2-3 हो, वेळा पाहिलं हो. तर फरक पडेल. हो, 2-3 वेळा तुम्ही पाहिलं तर तुम्हाला लगेच या ठिकाणी लक्षात येऊन सर, जाईल. स्टूल आहेत ना, हा. त्यामध्ये थेजस असं म्हणून होतं. थेजस. थेसॉरस आहे बेबी, ते थेसॉरस आहे. सरस. त्याच्यावरती मागच्या दोन्ही प्रश्नपत्रिकेमध्ये प्रश्न आलेले आहेत, म्हणून थेसॉरसला मी या ठिकाणी घेतलं नाही. घेतला नाही. हा, जानेवारी 2023 आणि जुलै 2023ला दोन्ही प्रश्नपत्रिकेमध्ये थेसॉरस डिक्शनरीवरती प्रश्न विचारलेला होता. त्यामुळे ह्या प्रश्न विचारला जाण्याची शक्यता कमी आहे असं मला वाटतं, म्हणून मी तो थेसॉरस किंवा डिक्शनरी या ठिकाणी घेतलेला. So actual meaning of thesaurus. Will you tell me please? It's just little bit very close to dictionary and encyclopedia. Okay, okay. Thesaurus gives only information about the synopsis or antonyms and all these things. So it's not a difficult thing. Okay. आपण आता या S4च्या दुसऱ्या चॅप्टरकडे या ठिकाणी बोलतोय. मॅडम, यू आर ऑन द लाईन नाव. कात्रे मॅडम, कात्रे मॅडम, माझा आवाज येतोय? शिंदे सर नमस्कार. अनिल गौतम बोलतोय. नमस्कार नमस्कार. एक सेकंड सर. विद्यार्थी मित्रांनो, आपल्या आजच्या वेबिनारसाठी नाशिक जिल्ह्याच्या डाएटचे प्राचार्य श्रीयुत गौतम साहेब या ठिकाणी उपस्थित झालेले आहेत. 1-2 मिनिटं ते आपल्याशी हितगुज करणार आहेत. आपल्या सर्व या वेबिनारला तुम्हा सर्वांना परीक्षेसाठी शुभेच्छा देऊ इच्छितात आणि वेबिनारसाठी आम्हाला आशीर्वाद देण्यासाठी या ठिकाणी आलेले आहेत. मी गौतम सरांना विनंती करतो की आपण 1-2 मिनिटं आमच्या सर्व विद्यार्थ्यांना मार्गदर्शन करावं. सर्वांना नमस्कार. आजच्या या वेबिनारसाठी उपस्थित असलेले आमचे सहकारी आदरणीय शिंदे सर, माय फाउंडेशन आणि डीएलएड टीचर फोरमच्या वतीनं ही जी वेबिनार मालिका त्यांनी आजपासून सुरू केली, खरं तर त्यांचं कौतुक आहे. आजच्या ह्या वेबिनार मालिकेसाठी उपस्थित असलेले सर्व सेकंड इयरचे विद्यार्थी, त्याचबरोबर जे टीचिंग करणारे तुमचे लेक्चरर्स आहेत, त्या सगळ्यांचं मी यामध्ये स्वागत करतो. त्याचबरोबर सरांचं मी एक साधारण आता अर्ध्या तासापासून ऐकतो होतो. थोडंसं मला सुरुवातीला जॉईन व्हायला थोडासा वेळ लागला, मात्र पूर्ण वेळ त्यांचं मी ऐकत होतो. मागच्या 2 वर्षामध्ये आम्ही डाएट नाशिकच्या वतीने देखील अशाच प्रकारच्या वेबिनारचं आयोजन शिंदे सरांच्या मदतीने केलेलं होतं आणि त्याचा फायदा आमच्या विद्यार्थ्यांना खूप चांगल्या पद्धतीने झाला. म्हणजे सर्व विद्यार्थी मित्रांना मला एक सांगायला नक्की आवडेल की अशा प्रकारच्या लेक्चर्सचा देखील तुम्हाला खूप चांगल्या पद्धतीने फायदा होऊ शकतो. मागच्या परीक्षेमध्ये कोणत्या प्रकारची प्रश्न आलेली होती आणि त्या प्रश्नांची उत्तरं कशा पद्धतीने तुम्ही लिहिली पाहिजेत, तर याचं एक उत्तम सादरीकरण सर करत असतात, त्यांची सगळी टीम करत असते. माझी सर्व विद्यार्थ्यांना ही विनंती आहे की आज कदाचित फार कमी विद्यार्थी जॉईन झाले असतील, मात्र आपण आपल्या सगळ्या मित्रांना मैत्रिणींना हे सूचना सांगावी की अशा प्रकारच्या मोफत वेबिनार मालिकेसाठी आपण आपला वेळ नक्की द्यावा. तुमच्या कॉलेजमध्ये तुमचे लेक्चरर्स तुम्हाला घेत असतील, परंतु जे एक्सपर्ट्स आहेत त्या एक्सपर्ट्सचं गायडन्स तुम्हाला एक्झामसाठी नक्की मिळणार आहे. आणि आता डिसेंबरमध्ये जी काही एक्झाम होईल
या एक्झामसाठी अशा प्रकारच्या या वेबिनार मालिकेचा खूप चांगला फायदा आपल्या सगळ्या विद्यार्थ्यांना नक्की मिळेल. माझी पुन्हा एकदा सर्व विद्यार्थ्यांना विनंती आहे की आपण आपल्या मित्रांपर्यंत हे नक्की सगळ्यांपर्यंत पोहोचवा आणि आपण सर्वांनी नीट काळजीपूर्वक सांगितलेले मुद्दे बारकाव्याने नीट ऐकले, त्याचे काही मुद्दे लिहून काढले, तर प्रत्यक्ष आपल्याला उत्तर लिहिताना प्रश्नपत्रिकेचे प्रश्नाची उत्तर लिहित असताना प्रश्नपत्रिका नीट बघून घेत असताना आपल्याला ह्या गोष्टी नीट काळजीपूर्वक समजतील. प्रश्नांची उत्तर कशी सोप्या पद्धतीने मांडायचे हे आपल्याला नक्की समजेल. त्याच्यामुळे माझी पुन्हा एकदा सर्वांना विनंती आहे की आपण सगळ्यांनी नीट काळजीपूर्वक पहा, टिपणं काढा, नोंदी घ्या आणि सरांनी आता सांगितले त्याप्रमाणे युट्यूब त्यांचं चॅनल आहे, त्यावरती सुद्धा तुम्ही जाऊन ते नीट बघू शकता, वारंवार ऐकू शकता आणि आपल्या काही क्वेरीज असतील, काही शंका असतील तर तुम्ही सेशन संपल्याच्या नंतर नक्की त्यांच्याशी डिस्कस करू शकता. या सर्व प्रक्रियेसाठी आदरणीय शिंदे सर आणि त्यांच्या सगळ्या टीमला डाएट नाशिकच्या वतीनं शुभेच्छा आणि सर्व विद्यार्थ्यांना येणाऱ्या परीक्षेसाठी हार्दिक शुभेच्छा देतो. या ठिकाणी थांबतो. ओव्हर टू शिंदे सर. थँक्यू सर, थँक्यू सर. तुमचं नेहमीच आम्हाला उत्स्फूर्त पाठिंबा असतो. इन्स्पिरेशन तुम्ही आहात आमचे. असंच आमच्या पाठीमागे निश्चित उभं राहा. आमची सगळी महाराष्ट्रातली टीम त्या विद्यार्थ्यांच्या साठी झगडणारी आहे आणि मला आमच्या सगळ्या टीमचा अभिमान वाटतो की आमची टीम नेहमी विद्यार्थ्यांना यश मिळावं, उद्याचा भावी शिक्षक चांगला घडावं यासाठी निश्चित प्रयत्न करत असतात. थँक्यू सर, थँक्यू सो मच, थँक्यू. मित्रांनो, आता आपण दुसऱ्या सेशनकडे वळूया. आपल्या दुसऱ्या सेशनसाठी या ठिकाणी मीनाक्षी कात्रे मॅडम आपल्या समोर युनिट नंबर 1चा पार्ट नंबर 2 जो काय असेल, युनिट नंबर 2चा पार्ट नंबर 1 जो काय असेल या संदर्भात आपलं मत व्यक्त करणार आहेत. मी कात्रे मॅडमला विनंती करतो की आपण आपल्या या सेमिनारला सुरुवात करावी. येस, ओव्हर टू कात्रे मॅम. गुड इव्हनिंग एव्हरीवन. सर्व DLED विद्यार्थ्यांचे ह्या ठिकाणी मनपूर्वक स्वागत आणि होऊ घातलेल्या परीक्षेकरिता सर्वांना शुभेच्छा. एम आय ऑडिबल टू एव्हरीवन? येस मॅम. एम आय ऑडिबल सर? येस मॅम. यू आर ऑडिबल. ओके, स्क्रीन शेअरिंग सो करू लेट्स मॅम. स्टार्ट. येस सर. ओके. तो आपण सुरुवात करूया. तर ह्या ठिकाणी सरांनी जो पहिला भाग आहे प्रोफिशियन्सी इन इंग्लिश पार्ट 2 यातील पहिला भाग सरांनी घेतलेला आहे, प्रोफिशियन्सी इन रीडिंग स्किल. आपण ह्या ठिकाणी दुसरा भाग बघणार आहोत, प्रोफिशियन्सी इन रायटिंग स्किल. त्या ऍक्च्युअल भागाला सुरुवात करण्याआधी इंग्रजी हा विषय आणि ह्या विषयाबाबत असलेली आपल्या विद्यार्थी मनात जी एक भीती किंवा एक जे हेजिटेशन असते ते हेजिटेशन मी दूर करू इच्छिते की जेणेकरून ह्या विषयाबद्दल जी भीती आहे किंवा काय लिहू, कसं लिहू, मला वाक्यरचना येत नाही, सेंटेन्स मला सुचत नाही किंवा वाचलेलं लक्षात राहत नाही, हा आमच्या सर्व विद्यार्थ्यांचा मुख्य प्रॉब्लेम असतो की वाचलेलं लक्षात राहत नाही. एम आय राईट स्टुडंट्स? मॅम. येस, वाचलेलं Yes, आपल्या ma'am. लक्षात राहत नाही. हा, तर ते लक्षात आपल्या कसं राहील किंवा एखादी बरोबर. गोष्ट आपण मेमराईज कशी करू शकतो, आपल्या मेमरीमध्ये एखादी गोष्ट जास्त काळासाठी किंवा ज्या वेळेस आपल्याला गरज असेल त्यावेळेस आपण त्याला इझिली रिकॉल कसं करू शकतो, त्याचं एक टेक्निक मी तुम्हाला सांगणार आहे. कारण तुमच्याकडे नोट्स सगळे अवेलेबल असतील आणि तुमचं अध्यापक विद्यालयामध्ये देखील त्या विषयाचं अध्यापन झालेलं आहे. त्यामुळे कंटेंटमध्ये मी फारसं न जाता तुम्हाला जो कंटेंट तुमच्याकडे अवेलेबल आहे तो तुम्ही लक्षात कसा ठेवायचा, त्याला मेमोराईज कसं करायचं आणि वेळेवर तो रिकॉल कसा करायचा याचं एक छोटंसं टेक्निक मी तुम्हाला सांगणार आहे. तर प्रोफिशियन्सी इन रायटिंग स्किलमध्ये 4 भाग मुख्यतः दिलेले आहेत. 2.1 मध्ये आहे प्रोसेस ऑफ रायटिंग. ठीक आहे, तुमच्या सर्वांकडे नोट्स जर असतील तर मी अपेक्षा करते की सर्वांनी तुम्ही तुमचे नोट्स तुमच्या जवळ घेऊन बसा. PPTs तुमच्या समोर राहतीलच, पण तरी सुद्धा जर नोट्स तुमच्या जवळ असतील तर ते तुम्हाला अधिक सोयीचं होईल. पहिला जो भाग आहे 2.1 त्यामध्ये आहे प्रोसेस ऑफ रायटिंग आणि प्रोसेस ऑफ रायटिंग मध्ये तुम्हाला 6 मुद्दे त्या ठिकाणी लक्षात
घेण्यासारखे आहे. 6 मुद्दे तुम्हाला लक्षात घ्यायचे आहेत. तर त्यामध्ये पहिला जो मुद्दा आहे तो आहे जनरेटिंग आयडियाज फॉर रायटिंग, देन ड्राफ्टिंग, देन एडिटिंग, मॉडिफाईंग, रिवायझिंग अँड प्रेझेंटिंग रायटिंग. तर हे 6 मुद्दे लक्षात घेताना तुम्हाला फक्त हे 6 मुद्देच लक्षात ठेवायचे नाहीयेत, तर ह्या 6 मुद्द्यांचा क्रम देखील लक्षात ठेवणे गरजेचं आहे. किंवा कारण काय, इट इज अबाउट द प्रोसेस ऑफ रायटिंग अँड प्रोसेस मीन्स व्हॉट, it should go with certain sequence should be there. त्यामुळे तुम्हाला ह्या 6 मुद्द्यांचा क्रम लक्षात ठेवणे गरजेचं आहे. आधी मुद्दे लक्षात ठेवणे ते अवघड, त्यानंतर पुन्हा आपल्याला क्रम देखील लक्षात ठेवायचा आहे, ते कदाचित त्याहून आपल्यासाठी अवघड होऊ शकतं. त्यामुळे तुम्हाला स्क्रीनवर दिसत असेल त्यातील पहिला जो लेटर आहे, प्रत्येक मुद्द्यामधील पहिला जो लेटर आहे तो मी वेगळ्या रंगाने अंकित केलेला आहे. जसं जनरेटिंग आयडियाज फॉर रायटिंग, त्यामधील पहिला अक्षर आहे जी, त्यानंतर आहे दुसरं आपलं डी, त्यानंतर EMRP. तर आपल्याला काय करायचंय, आपल्याला लक्षात जनरली कोणत्या गोष्टी राहतात. एखादा जसं आता सरांनी मागील 1 ते 1.25 तास तुम्हाला शिकवलं किंवा मार्गदर्शन केलं, तर मार्गदर्शन केलेलं प्रत्येक गोष्ट तुमच्या लक्षात कदाचित असेलही किंवा नसेलही, पण परवाच्या दिवशी 1 तास बघितलेला एखादा सिरियल किंवा एखादा मूवी किंवा 6 महिन्यांच्या आधी एखादे कॉमेडी मूवी आपल्या लक्षात राहते. कारण काय की त्या गोष्टीशी संबंधित काहीतरी आपली मेमरी असते, काहीतरी एखादा फनी मोमेंट असतो, काहीतरी कुठे कधी लॉजिकल असतं, कधी इलॉजिकल असतं. तर आपण काय करूया, ह्या पहिल्या लेटरशी काहीतरी आपण फनी किंवा काहीतरी आपण आपल्या भाषेत त्याला जोडून बघूया. मी माझ्या क्रिएटिव्हिटीने काहीतरी जोडण्याचा प्रयत्न केलेला आहे. तुम्ही तुमच्या क्रिएटिव्हिटीचा वापर करून काही दुसरं वाक्य देखील तयार करू शकता. जसं मी या ठिकाणी जोडण्याचा प्रयत्न केलेला आहे जी, तर जी फॉर ग. मी पूर्णच एक तुम्हाला शब्द सांगते, मी याच्यासाठी तयार केलेला आहे गाडीची MRP. हे एक मी मराठी वाक्य, मराठी प्लस इंग्रजी वाक्य मी तयार केलेलं आहे, जे आपल्या सहज लक्षात राहील आणि त्याचा क्रम सुद्धा आपल्याला लक्षात ठेवायला मदत होईल. गाडी, GDE गाडी, राईट, लक्षात राहील विद्यार्थ्यांना एवढं. गाडी, त्याला मग आपण ची जोडला आपल्या मनाने आणि MRP, गाडीची MRP. तर ह्या वाक्यामुळे आपल्याला काय होईल की आपल्याला मुद्देही लक्षात राहतील आणि त्यांचा क्रम देखील लक्षात राहील. तुम्ही जर पेन आणि नोटबुक घेऊन बसलेले असाल तर तुम्ही हे वाक्य लिहून ठेवू शकता. गाडीची MRP, तुझ्या गाडीची MRP किती आहे रे, माझ्या गाडीची MRP एवढी आहे. असं त्याला एक कॉमिक एलिमेंट दिल्यामुळे काय होतं की ते आपल्या लक्षात राहील. कदाचित हा प्रश्न जेव्हा तुमच्या समोर येईल तेव्हा सुद्धा सहज तुमच्या लक्षात येईल की आपण गाडीची MRP, जी गाडी, जी जनरेटिंग आयडियाज फॉर रायटिंग, D ड्राफ्टिंग, E एडिटिंग, त्यानंतर MRP, M मॉडिफाईंग, R रिवायझिंग, P प्रेझेंटिंग रायटिंग. कारण पुढे जे प्रश्न तुमच्या समोर उपस्थित होणार आहेत, ऑब्जेक्टिव्ह क्वेश्चन्स किंवा 2 मार्कांसाठी क्वेश्चन्स किंवा 3 मार्कांसाठी क्वेश्चन्स, तर प्रत्येक ठिकाणी प्रोसेसिंग ऑफ रायटिंग ह्या घटकाला विशेष महत्व दिलेलं मला आढळलं. जेव्हा मी जून 2018 ते जानेवारी 2023 पर्यंत जेव्हा प्रश्नपत्रिकांचं अध्ययन केलं, त्यामध्ये प्रोसेस ऑफ रायटिंगला प्रत्येक ठिकाणी महत्वाचं स्थान दिलेलं आहे असं मला आढळलं. म्हणून मला असं वाटलं की हे 6 मुद्दे त्याच क्रमाने आपल्या सगळ्या विद्यार्थ्यांच्या लक्षात राहावेत. त्यामुळे मी ही एक छोटीशी योजना ह्या ठिकाणी करण्याचा प्रयत्न केलेला आहे. मला अपेक्षा आहे की तुम्हाला ही क्लुप्ती आवडेल आणि ह्या क्लुप्तीमुळे तुम्हाला पॉइंट्स लक्षात ठेवण्याकरिता मदत होईल. मॅडम, ठीक आहे, आवडली? थँक्यू सो मच. मीनाक्षी मॅम, त्यानंतर मीनाक्षी येस सर. मॅम, एक Yes, sir. 2च मिनिटं फक्त. एक हो, चालेल, चॅटिंग मध्ये काही विद्यार्थ्यांनी तुमची ओळख हो. करून द्यावी असं सांगितले. सॉरी फॉर दॅट, मी विसरलो तुमची ओळख ओके करून सर. द्यायची. ठीक आहे. आणि मी स्वतः देखील ते केले, वेळेचा अभाव असल्यामुळे मी स्वतः देखील ते नाही, सांगितलं. काय हरकत नाही. विद्यार्थी मित्रांनो, तुमच्या समोर आता ज्या मॅडम या ठिकाणी उपस्थित झालेले आहेत त्यांचं पूर्ण नाव आहे मीनाक्षी कात्रे मॅडम. कटरे सर. कत्रे, सॉरी, हा कत्रे. कटरे, सॉरी, हा कटरे. येस सर, कटरे. इंग्लिश मध्ये कटरे. हो हो. त्यांचे एज्युकेशन आहे MA इंग्लिश, MA मराठी पण ते आहेत, MEd झालेले आहेत आणि MPhil पण झालेले आहेत. त्यांचं कॉलेजचं नाव आहे ज्युनियर कॉलेज ऑफ एज्युकेशन गोंदिया,
गोंदिया मधल्या कॉलेजमध्ये ते शिकवतात आणि त्यांचा F4, F6, S4 आणि S6 म्हणजे सगळे फर्स्ट इयरचे दोन्ही विषय आणि सेकंड इयरचे दोन्ही पण इंग्रजी विषय शिकवण्याचा जवळजवळ 17 वर्षांचा या ठिकाणी अनुभव आहे. अतिशय गाढे अभ्यासक, अतिशय उत्तम पद्धतीने इंग्रजीवरती प्रभुत्व असणाऱ्या ह्या मॅडम आपल्यासाठी या ठिकाणी उपस्थित झालेल्या आहेत. आपल्या सर्वांच्या वतीने त्यांचं मी स्वागत करतो आणि मॅडमला परत एकदा विनंती करतो की यू कॅरी ऑन युअर लेक्चर्स. थँक्यू. थँक्यू सो मच सर. मी माझ्या परीने जेवढं देऊ शकते तेवढं मी देण्याचा प्रयत्न करणार आहे. विद्यार्थ्यांनी फक्त तुम्ही लक्षपूर्वक एक वही आणि पेन घेऊन बसा आणि ज्या गोष्टी तुम्हाला नोट डाऊन कराव्याशा वाटतात त्या नोट डाऊन करा आणि तुम्हाला जे काही डाऊट्स असतील ते तुम्ही नंतर विचारू शकता. त्यानंतर दुसरा जो भाग आहे, पहिला आपला भाग होता 2.1 मध्ये प्रोसेस ऑफ रायटिंग. देन द सेकंड पार्ट इज फीचर्स ऑफ रायटिंग. ठीक आहे, तुम्हाला ह्या ठिकाणी चारही जे मुद्दे आहेत, प्रोसेस ऑफ रायटिंग, देन फीचर्स ऑफ रायटिंग, देन टाइप्स ऑफ रायटिंग अँड देन प्रॅक्टिस इन स्पीकिंग अँड रायटिंग. ओके, तर तुम्हाला हे चारही मुद्दे ह्या ठिकाणी व्यवस्थित वेगवेगळे करता येणं आवश्यक आहे, कारण प्रत्येक मुद्द्यामध्ये वेगवेगळे उपमुद्दे आहेत. देर आर व्हेरियस सब पॉइंट्स इन एव्हरी पॉइंट्स. So you have to be very careful while reading the question and while answering the question. जसं मी पहिल्या 2.1 साठी तुम्हाला क्लुप्ती सांगितली, गाडीची एमआरपी रिलेटेड टू प्रोसेस ऑफ रायटिंग. हे तुम्ही अगदी आपल्या मनामध्ये ठाम पक्क करून घ्या. त्यानंतर दुसरं जे आहे फीचर्स ऑफ रायटिंग, ह्यामध्ये देखील 6 मुद्दे आहेत. हे तुम्हाला थोडंसं कन्फ्युजिंग होऊ शकतं की प्रोसेस ऑफ रायटिंग मध्ये देखील 6 मुद्दे आहेत, फीचर्स ऑफ रायटिंग मध्ये देखील 6 मुद्दे आहेत. मग आपलं खूप सारं स्टडी झाल्यानंतर, सगळा अभ्यास झाल्यानंतर नेमकं परीक्षेच्या दिवशी आपला गोंधळ होतो की हे 6 मुद्दे इथले आहेत की तिथले आहेत, प्रोसेस मधले आहेत की फीचर्स मधले आहेत. तर त्यामुळे तुम्हाला ते वेगवेगळी जी क्लुप्ती आपण करणार आहोत ती तुम्हाला निश्चितच त्याची मदत होईल असं मला वाटतं. तर फीचर्स ऑफ रायटिंग मध्ये जे 6 मुद्दे आहेत त्यात अप्रोप्रिएट व्होकॅब्युलरी, ग्रॅमॅटिकली करेक्ट. इथे ऍक्च्युली पुस्तकामध्ये युझिंग अप्रोप्रिएट व्होकॅब्युलरी असं दिलेलं आहे, पण ते वाक्य तयार होण्याकरता मी युझिंग न घेता सरळ अप्रोप्रिएट व्होकॅब्युलरी असं घेतलेलं आहे. तुम्ही लिहिताना युझिंग अप्रोप्रिएट व्होकॅब्युलरी असं लिहू शकता. युझिंग अप्रोप्रिएट व्होकॅब्युलरी, ग्रॅमॅटिकली करेक्ट, हँडरायटिंग, पॅराग्राफ मेकिंग, डिस्कोर्स मार्कर्स, कोहेरन्स अँड कोहेजन. तर ह्यातील देखील तुम्हाला पहिला जो लेटर आहे तो वेगळा काढून घ्यायचा आहे. तर कोणकोणते लेटर पहिले वेगळे निघून राहिले आपले? A, G, H, P, D, C. Please don't scratch on the crane. It looks very dirty. Please, I request to all the students. Please, beta, don't do this. So, A, G, H, P, D, C. जसं मी तुम्हाला सांगितलं, तुम्ही आपली क्रिएटिव्हिटी यूज करून कुठलंही वाक्य तयार करू शकता जे तुम्हाला सहज लक्षात राहील. मी थोडं त्याला फनी बनवण्याकरिता, लक्षात राहावं आपल्या, म्हणून त्याला थोडं कॉमिक बनवण्याकरता एजीला मी म्हटलं आहे अग. HP हात पाय. डी ला मी म्हटलं आहे धुवून आणि सी ला मी म्हटलं आहे काढ. झालं आपलं वाक्य तयार. अगं हातपाय धुवून काढ, अगं हातपाय धुवून काढ. फीचर्स ऑफ रायटिंग. अप्रोप्रिएट व्होकॅब्युलरी. ग, ग्रॅमॅटिकली करेक्ट. हात, हँडरायटिंग. पाय, पॅराग्राफ मेकिंग. धुवून, डिस्कोर्स मार्कर्स. काढ, कोहेरन्स, कोहेजन. तर तुम्हाला प्रत्येक जो पहिला लेटर आहे. हॅलो मॅम, समजलं नाही, परत एकदा सांगा. हा, एम आय ऑडिबल नाव? माझा आवाज No, ma'am. येतोय? येस मॅम. मॅम ठीक आहे. हा मुद्दा परत सांगू. फीचर्स ऑफ रायटिंग मध्ये आपण पहिले जे लेटर्स काढलेले आहेत A, G, H, P, D, C. ठीक आहे, तर त्याला आपण मराठीमध्ये असं नाव दिलेलं आहे. ए ला आपण म्हटलेलं आहे अ, AG अग, HP हात पाय, DC धुवून काढ. अगं हातपाय धुवून काढ. ठीक आहे, मराठी एक कॉमिक सेंटेन्स आपण तयार केलंय. कॉमिक त्याला ह्यासाठी आपण केलेलं आहे की ते सहज आपल्या लक्षात राहावं, की दुसरं एक सेंटेन्स पुन्हा लक्षात ठेवण्याचं बर्डन आपल्यावर नको. तर अप्रोप्रिएट व्होकॅब्युलरी, ग, ग्रॅमॅटिकली करेक्ट,
हात, हँडरायटिंग, पाय, पॅरेग्राफ मेकिंग, धून, डिस्कोर्स मार्किंग आणि कार्ड, कोहरेन्स, कोहेजन. तर अशा प्रकारे तुम्हाला हे 6 जे मुद्दे आहेत, तुमचे 6 मुद्दे तुम्हाला लक्षात ठेवायचे आहेत आणि त्यासाठी फक्त एक वाक्य तुम्हाला लक्षात ठेवायचं आहे, अगं हातपाय धुवून काढ. म्हणजे त्याच क्रमाने तुम्हाला तुमचे मुद्दे लक्षात राहतील. पुढचं आपण घेऊया टाइप्स ऑफ रायटिंग. 2.3 मध्ये आहे टाइप्स ऑफ रायटिंग. तर त्यामध्ये 10 मुद्दे दिलेले आहेत. ठीक आहे, 10 प्रकारचे. देर आर व्हेरियस टाइप्स ऑफ रायटिंग. जेव्हा आपण लिखाण करतो, when we write, there is a particular purpose or objective behind writing every script. लेखन करणं म्हणजे नुसतं लेखन करणं नसते. आणि कशा करता आपण लेखन करत आहोत का, why we are writing, on the basis of that there are various types of writing. आपण काय लिहत आहोत आणि कशा करता लिहत आहोत, कोणासाठी लिहत आहोत. तर ह्यावरून रायटिंगचे वेगवेगळे प्रकार सांगितलेले आहेत. ते प्रकार तुमच्या समोर स्क्रीनवर आहेत. तुम्हाला अभ्यासाला 10 प्रकार त्या ठिकाणी दिलेले आहेत. पॅरेग्राफ्स, स्टोरी, वर्कशीट्स, रेझ्यूम, डायलॉग, लेटर्स, रिपोर्ट्स, समरी रायटिंग, न्यूज रायटिंग अँड नोटिसेस. ठीक आहे, तर हे 10ही प्रकार तुमच्या लक्षात राहावेत. म्हणून ह्यामध्ये देखील पहिलं लेटर वेगळं काढलेलं आहे. तर पहिलं लेटर आहे पी, देन एस. तुम्ही नोट डाऊन करू शकता, पी एस डब्ल्यू आर डी. ह्याला मी नाव दिलेलं आहे सरळ सरळ पासवर्ड. पासवर्ड प्रत्येकाला मेल आयडी असतो, कधी आपण फोनला पासवर्ड ठेवतो, गुगल पासवर्ड असतो, आपला गुगल पेचा पासवर्ड असतो. ठीक आहे, तर पी एस डब्ल्यू आर डी ह्याला मी नाव दिलेलं आहे पासवर्ड. एल आर ह्याला मी नाव दिलंय लातूर, आपल्या जवळचं आहे त्यामुळे आपल्या सहज लक्षात राहील. पासवर्ड लातूर. त्यानंतर एस एन एन, तर लातूरचा सनी. पूर्ण वाक्य आपलं काय तयार झालं, पासवर्ड लातूरचा सनी. तर ह्यामुळे आपल्याला पा पॅरेग्राफ, स स्टोरी, व वर्कशीट, र रेझ्यूम, ड डायलॉग, ला लेटर्स, तुर रिपोर्ट्स, सनी मधला स समरी रायटिंग, न न्यूज रायटिंग, देन सेकंड न नोटिसेस. तर अशा प्रकारे तुम्हाला वेगवेगळे जे मुद्दे आहेत ते मुद्दे तुम्हाला लक्षात ठेवण्याकरता ह्याची मदत होईल. आणि हे टेक्निक तुम्ही फक्त प्रोफिशियन्सी इन रायटिंग स्किल करताच नाही, तर कुठल्याही इतर विषयांकरता सुद्धा अप्लाय करू शकता. ह्या टेक्निकने तुम्ही सहज कितीही जास्त जरी मुद्दे असले, कितीही लॉंग लिस्ट असली तुमची, तरी देखील तुम्हाला ती सहज लक्षात ठेवायला मदत होईल. त्यानंतर 2.4 मध्ये आहे प्रॅक्टिसेस इन स्पीकिंग अँड रायटिंग. तर ह्यामध्ये भरपूर मुद्दे आहेत. आधी 13 मुद्दे प्रॅक्टिसेस इन स्पीकिंग मध्ये दिलेले आहेत. त्यानंतर मला वाटतं 9 मुद्दे ऑलमोस्ट आपल्या स्पीकिंग ऑफ रायटिंग मध्ये दिलेले आहेत. तर मित्रांनो, ह्या ठिकाणी तुम्हाला सगळेच्या सगळे मुद्दे लक्षात ठेवणं अपेक्षित नाही. कारण काय, जेव्हा आपण प्रश्नपत्रिका बघतो आणि आपल्याला प्रश्न येतात, तर प्रश्नामध्ये जनरली काय विचारलं जातं, त्या ठिकाणी प्रश्न जेव्हा आपल्या समोर उपस्थित होतात, तर प्रश्नामध्ये जनरली आपल्याला विचारलं जातं, व्हॉट विल यू डू टू डेव्हलप स्पीकिंग ऑफ युअर स्टुडंट, व्हॉट विल यू डू टू डेव्हलप रायटिंग स्किल ऑफ युअर स्टुडंट, how you can develop speaking ability of student, suggest some activities to develop speaking skill of your students, suggest some activities to develop writing among your students, explain any 4 in detail. जनरली असा प्रश्न 3 ते 4 मार्कांसाठी विचारला जातो. जर 3 मार्कांसाठी प्रश्न असेल तर एक्सप्लेन एनी 3 इन डिटेल अशा प्रकारचा प्रश्न. आणि प्लीज तुम्ही म्यूट करता का? हॅलो, प्लीज म्यूट एव्हरीवन. मॅडम तुम्ही तुम्ही unmute स्वतःला कराल अनम्यूट का? करू नका. हो सर. तुम्ही लगेच अनम्यूट करा, तुम्हाला मी सगळ्यांना म्यूट करतो. हो. येस मॅम, चालू करा, तुम्ही तुमचं अनम्यूट करा आणि देन गो अहेड. येस, थँक्यू सर.
तर प्रश्न जनरली जेव्हा विचारला जातो तर प्रश्नामध्ये अशा प्रकारचे जर 3 मार्कांसाठी असेल प्रश्न तर एक्सप्लेन एनी 3 इन डिटेल, एक्सप्लेन एनी 4 इन डिटेल अशा प्रकारचा प्रश्न असतो. ऍक्च्युली तुम्ही सगळे ऍक्टिव्हिटीज अभ्यासणं, सगळ्या प्रॅक्टिसेस अभ्यासणं हे अपेक्षित आहे. पण जर आपण फक्त परीक्षेपुरतं जर या ठिकाणी आपण मार्गदर्शन किंवा परीक्षेपुरतं जर आपण ह्या ठिकाणी विचार करणार आहोत तर मला असं वाटतं की जर ज्यांना सर्व मुद्दे जमणार नसतील तर त्यांनी काय करावं, कमीत कमी 4 ते 5 मुद्दे प्रॅक्टिसेस इन स्पीकिंग मधील त्यानंतर प्रॅक्टिसेस इन रायटिंग ह्यामध्ये देखील कमीत कमी 4 ते 5 मुद्दे तुम्ही सर्वांनी अगदी कंठस्थ करून घ्या की स्पीकिंग आलं, प्रॅक्टिसेस इन स्पीकिंग किंवा ऍक्टिव्हिटीज इन स्पीकिंग, सजेस्ट सम ऍक्टिव्हिटीज इन स्पीकिंग. तर हे 4 मुद्दे मला त्या ठिकाणी लिहायचे आहेत. तर ह्यामध्ये देखील तुम्ही जे सारखे वाटणारे जे मुद्दे तुम्हाला वाटतात, ज्यांचं जे स्पेलिंग आहे ते सारख्या लेटरने सुरू होतं, जसं या ठिकाणी डिस्कशन, डिबेटिंग, ड्रामटायझेशन, ड्रिलिंग, हे 4 सगळे डीनी सुरू होतात. तर अशा प्रकारे तुम्ही काहीतरी आपलं टेक्निक, आपली क्रिएटिव्हिटी त्या ठिकाणी यूज करून कोणते 4 मुद्दे मला लिहायचे आहेत तेवढे 4 मुद्दे तुम्ही ऑडिओ तुम्ही आणि सॉरी प्लीज म्यूट युअरसेल्फ. प्लीज म्यूट युअरसेल्फ. केलं मॅडम, म्यूट केलं त्यांना. ठीक आहे, थँक्यू सर. हा, तर ह्या ठिकाणी तुम्ही तुम्हाला जमणारे किंवा तुम्हाला लक्षात राहणारे, जसं प्रॅक्टिसेस इन स्पीकिंग बद्दल जेव्हा आपण चर्चा करतो तर प्रॅक्टिसेस इन स्पीकिंग मध्ये काय की तुम्हाला लक्षात ठेवायचे की एखाद्या आपल्या विद्यार्थ्याला त्याचं स्पीकिंग स्किल डेव्हलप करायचं आहे. म्हणजे आपली बेसिक रिक्वायरमेंट काय राहील? बेसिक रिक्वायरमेंट ही राहील टू गिव्ह अपॉर्च्युनिटी टू दॅट स्टुडंट टू स्पीक मोर. त्या एखाद्या विद्यार्थ्याला बोलण्याची संधी आपण देऊ तेव्हा त्याचं स्पीकिंग स्किल डेव्हलप होईल. एक लॉजिक आपण लावायचं. प्रत्येक वेळी केवळ पाठांतर करणे किंवा मगअप करणे हे आवश्यक नाहीये. कधी कधी आपलं जे लॉजिक आहे किंवा आपलं जे आपण ज्या पद्धतीने विचार करतो तर त्या विचार केल्याने सुद्धा आपल्याला एखाद्या प्रश्नाचं उत्तर आपल्याला सहज सुचतं किंवा लक्षात राहतं. तर प्रॅक्टिसेस इन स्पीकिंग. तर स्पीकिंग स्किल डेव्हलप करायचं आहे म्हणजे कशाने ते डेव्हलप होईल? तर विद्यार्थ्याला बोलण्याची संधी दिल्यामुळे. तर बोलण्याची संधी मग कशा प्रकारे देता येईल? तर त्या विद्यार्थ्याला स्टोरी टेलिंग आपल्याला करायला सांगता येईल, त्या विद्यार्थ्याला आपल्याला रोल प्ले देता येईल, त्या विद्यार्थ्याला आपल्याला ड्रॅमटायझेशन करायला सांगता येईल, त्या विद्यार्थ्याला आपल्याला कवितांचं गायन करायला सांगता येईल, त्या विद्यार्थ्याला आपल्याला इंटरव्ह्यू आपण घेऊ शकतो, ग्रुप डिस्कशन आपण त्या ठिकाणी घेऊ शकतो, क्वेश्चन आन्सर घेऊ शकतो. म्हणजे ज्या ज्या मार्गाने तो विद्यार्थी बोलू लागेल त्या मार्गाने आपल्याला त्या विद्यार्थ्याचं स्पीकिंग स्किल डेव्हलप करता येईल. हे लक्षात ठेवणं खूप कठीण नाही आहे. आपल्याला फक्त हे लक्षात ठेवायचं आहे की माझा विद्यार्थी, तुम्ही आंतरवासिता करिता शाळांमध्ये गेलेले आहात, तुम्ही वर्गाध्यापन केलेलं आहे, त्यामुळे तुम्हाला विद्यार्थी होण्यासारखा शिक्षक होण्याचा देखील अनुभव आहे आणि विद्यार्थ्याला आपण बोलकं कसं करतो ते देखील तुम्हाला अनुभव आहे. आता फक्त आपल्याला जे आपल्याला मराठीतून माहिती आहे त्याला इंग्रजीतून आपल्याला लिहायचं आहे, थोडंसं एक्सप्रेस त्या ठिकाणी करायचं आहे. तर त्यासाठी तुम्हाला काय करायचं आहे की तुम्हाला सोपे वाटणारे जे टर्म्स असतील, जे वोकॅबलरी असेल ती वोकॅबलरी तुम्हाला निवडायची. जसं तुम्हाला वाटतं की रोल प्ले मला सहज लक्षात राहील, रोल प्ले. स्टोरी टेलिंग लक्षात राहील, स्टोरी टेलिंग. ग्रुप डिस्कशन तर ग्रुप डिस्कशन. ड्रॅमटायझेशन तर रिसायटेशन ऑफ पोएम्स. ठीक आहे. तर असे तुम्हाला सोपे वाटणारे 4 ते 5 मुद्दे तुम्हाला व्यवस्थित अगदी लर्न करायचे आहेत. पूर्ण 13 मुद्दे लर्न करण्याच्या मागे जाऊ नका. जर तुम्हाला ते होत असतील तर दॅट इज सो फॉर सो गुड. ओके. बट इफ यू आर नॉट एबल टू डू ऑल द 13 points, at least make sure that you can write 4 to 5 points there, because every time wherever the question is asked on that, it is mentioned that it is clearly mentioned there that explain any 4 in detail. Okay, so you have a choice there. You can explain any 4 points out of these 13. Just you have to pick the points of your choice. Hello? Then next is, yes. हॅलो मॅम, जर प्रॅक्टिस इन स्पीकिंग मध्ये आपण 4 पॉइंट दिले
समजा जर हा. आपण फर्स्ट घेतलं क्वेश्चन आन्सर मेथड, त्याच्यात आपल्या भाषेत आपण उत्तर लिहू शकतो ना? ऑफकोर्स लिहू शकतो ना. आपल्या भाषेतच लिहिते एक्सपेक्टेड आहे. ज्या ठिकाणी आपल्याला सजेस्ट किंवा आपण जे ऍप्लिकेशन बेस्ड क्वेश्चन्स असतात, उपयोजनात्मक प्रश्न आपण ज्यांना म्हणतो, तर ऍप्लिकेशन बेस्ड मध्ये तुम्ही तुमच्या अनुभवांच्या आधारे तुमचं मत काय आहे ते एक्सप्रेस करावं हे एक्सपेक्टेड असतं, विथ द हेल्प ऑफ मॉडेल आन्सर ऑर मॉडेल आन्सर एक्सपेक्टेड पॉइंट्स. मॉडेल आन्सर मध्ये जे पॉइंट्स एक्सपेक्टेड आहेत त्या पॉइंट्सच्या मदतीने तुम्ही आतमध्ये आपलं क्वेश्चन आन्सर मेथडमध्ये हाऊ यू विल कंडक्ट दॅट ऍक्टिव्हिटी इन युअर क्लासरूम, इट डिपेंड्स ऑन यू. These four points or the points whichever are mentioned there should be from your textbook, but you can take that activity as per your own convenience and as per the convenience of students. तर तुम्ही आपल्या मनाने निश्चित त्या ठिकाणी उत्तर लिहू शकता. पॉइंट्स फक्त तुम्हाला घ्यायचं आहे आणि त्यानंतर तुम्ही ऍक्टिव्हिटी आपल्या वर्गामध्ये कशी कंडक्ट करणार त्या ठिकाणी ते तुम्हाला मेन्शन करायचं आहे. ठीक आहे. त्यानंतर पुढचं जे आहे ते ह्यातीलच दुसरा मुद्दा प्रॅक्टिस इन रायटिंग. तर जसं आपण प्रॅक्टिसेस इन स्पीकिंग यामध्ये 9 मुद्दे आहेत प्रॅक्टिसेस इन रायटिंग मध्ये. तर प्रॅक्टिसेस इन स्पीकिंग मध्ये आपण ज्या प्रकारे आपण हा विचार केला की मला माझ्या विद्यार्थ्याचं स्पीकिंग स्किल डेव्हलप करायचं आहे, तर ते कसं डेव्हलप होईल, जेव्हा मी माझ्या विद्यार्थ्याला बोलण्याची अधिकाधिक संधी देईल आणि मी ती कशा कशा प्रकारे देऊ शकतो. तर सेम प्रोसेसने तुम्हाला विचार करायचा आहे की माझ्या विद्यार्थ्याचं लिखाण योग्य नाही किंवा मला ते इम्प्रूव्ह करायचं आहे, मला ते डेव्हलप करायचं आहे, तर मी कशा कशा पद्धतीने देऊ शकतो, तर त्याला लिखाणाची जास्तीत जास्त संधी उपलब्ध करून दिल्यामुळे त्याचं लिखाण डेव्हलप होईल. म्हणजे जो व्यक्ती जेवढा जास्त वेगवेगळ्या प्रकारचं लिखाण करेल तेवढं तो त्या लिखाणामध्ये पारंगत होत जाईल. ठीक आहे ना. तर इथूनही तुम्हाला 4 ते 5 मुद्दे मी ह्यासाठी म्हणत आहे, ऍक्च्युली तिथे 4च मुद्दे मेन्शन केलेले असतात, राईट एनी 4 इन डिटेल्स. पण एखाद्या वेळेस एखादा मुद्दा आठवला नाही किंवा त्या मुद्द्यातील आतील जो गाभा आहे तो आपल्याला आठवला नाही, तर 5वा मुद्दा आपल्याकडे असावा. तर ह्या ठिकाणी तुम्हाला जसं वेगवेगळे जे मुद्दे आहेत, ट्रान्सक्रिप्शन, कॉपिंग फ्रॉम द ब्लॅकबोर्ड, जसं आपण लहान मुलांकरता ही पद्धती जास्त उपयोगात आणतो, कॉपिंग फ्रॉम द ब्लॅकबोर्ड. इट इज डन इन ऑलमोस्ट इन एव्हरी क्लास. प्रत्येक वर्गामध्ये ही ऍक्टिव्हिटी घेतलीच जाते. ही काही नवीन अशी विशेष ऍक्टिव्हिटी नाही की जी आपल्याला लक्षात राहणार नाही. कॉपिंग फ्रॉम द ब्लॅकबोर्ड, शिक्षक फळ्यावर लिहून देतात आणि विद्यार्थी आपल्या वहीमध्ये त्या गोष्टी नोंदवून घेतात. दॅट इज द सिम्पलेस्ट ऍक्टिव्हिटी. तर ही तुमच्या सहज लक्षात राहील. देन रायटिंग द सेंटेन्सेस फ्रॉम द सबस्टिट्यूशन टेबल. तर सबस्टिट्यूशन टेबल ही कॉन्सेप्ट देखील तुम्हाला माहिती असेल. सबस्टिट्यूशन टेबल मध्ये वेगवेगळे सबस्टिट्यूट्स अवेलेबल असतात अँड स्टुडंट्स आर आस्क्ड टू मेक सेंटेन्सेस विथ द हेल्प ऑफ गिव्हन क्लू वर्ड्स ऑर गिव्हन विथ द हेल्प ऑफ गिव्हन वर्ड्स इन दॅट टेबल. ओके. सो रायटिंग इन कॉपी बुक, सिम्पली एखादं तुम्ही त्याला ऐसे लिहायला दिला किंवा ऍज पर द डिफिकल्टी लेवल और ऍज पर द क्लास, you can give them any topic or any alphabet writing or word writing and just they will copy it in their notebook. Use a calligraphy notebook, periodic competitions in handwriting, डिक्टेशन. पिरियॉडिक कॉम्पिटिशन म्हणजे एखाद्या निश्चित कालावधीने तुम्ही वर्गामध्ये हँडरायटिंग कॉम्पिटिशन्स वगैरे अरेंज करू शकता. त्यानंतर डिक्टेशन, ज्यामध्ये तुम्ही डिक्टेट करता आणि विद्यार्थी ते श्रवण करून त्याचं लिखाण करतात. रायटिंग सेंटेन्सेस इन अ सिक्वेन्स, जसं जम्बल्ड वर्ड वगैरे एक्झरसाइज आपण पझल गेम वगैरे घेतो किंवा एखादा लँग्वेज गेम वगैरे आपण वर्गामध्ये अरेंज करू शकतो की जे शब्दांचा क्रम योग्य पद्धतीने लावणे, वाक्याचा क्रम एक वेगळ्या पद्धतीने किंवा योग्य पद्धतीने लावणे, तर ही देखील एखादी ऍक्टिव्हिटी असू शकते. डिस्क्रायबिंग पिक्चर्स अँड राईट वर्ड्स, तर ही ऍक्टिव्हिटी रीडिंग करता पण उपयोगी होईल, डिस्क्रायबिंग पिक्चर्स, देन रायटिंग करता सुद्धा उपयोगी होईल आणि स्पीकिंग करता सुद्धा ही उपयोगी होऊ शकते. एखादा पिक्चर तुम्ही विद्यार्थ्यांना दाखवता, एखादं फ्लॅश कार्ड दाखवता, एखादं चित्र दाखवता आणि ते चित्र दाखवल्यानंतर तुम्ही त्यांना आपल्या शब्दामध्ये त्या चित्राचं वर्णन करण्याकरता सांगता आणि त्यामधील मग आलेले जे शब्द असतात ते शब्द मग तुम्ही त्यांना लिहिण्याकरिता तुम्ही देता. तर ही एक ऍक्टिव्हिटी होऊ शकते ह्या ठिकाणी. देन ऑल टाइप्स ऑफ कंपोजिशन, त्यामध्ये स्टोरी रायटिंग येईल,
लेटर रायटिंग येईल, एसे रायटिंग येईल, तर सगळ्या प्रकारचे जे कंपोजिशन्स आहेत तर ते कंपोजिशनचा देखील ह्या ठिकाणी समावेश होऊ शकतो. ह्या ठिकाणी देखील तुम्हाला 4 लक्षात राहावेत की पहिलं लेटर तुमच्या लक्षात राहावे म्हणून मी फक्त सी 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 ह्यांना वेगळ्या अक्षरांनी अंकित केलेलं आहे. कॉपिंग फ्रॉम द ब्लॅकबोर्ड, कॅलिग्राफी नोटबुक, पिरियॉडिक कॉम्पिटिशन्स अँड कंपोजिशन्स. तर हे मी एक क्लुप्ती म्हणून दिलेली आहे, पण अगेन द सेम थिंग, तुम्हाला जे वाटेल की तुमच्या सहज लक्षात राहील किंवा तुम्हाला जी ऍक्टिव्हिटी सहजासहजी त्या ठिकाणी सुचू शकते, तर अशाच ऍक्टिव्हिटी तुम्ही ह्या ठिकाणी 4 ते 5 ऍक्टिव्हिटी तुम्ही लक्षात ठेवायच्या आहेत आणि त्यांचा अभ्यास करायचा आहे आणि त्या पद्धतीने त्यांची लिखाण देखील करायचं आहे. ठीक आहे, इथपर्यंत काही कन्फ्युजन कोणाला? नो मॅम. ठीक आहे, ठीक, थँक्यू. गिव्ह मी 1 मिनिट. त्यानंतर जून 2018 ते जानेवारी 2023 आतापर्यंत आलेले जे सगळे ऑब्जेक्टिव्ह क्वेश्चन्स आहेत, ते सगळे ऑब्जेक्टिव्ह क्वेश्चन्स ह्या ठिकाणी मी आणि विशेषतः प्रोफिशियन्सी अँड रायटिंग स्किल ह्या घटकावर आलेले सगळे जे ऑब्जेक्टिव्ह क्वेश्चन्स आहेत ते मी कव्हर करण्याचा ह्या ठिकाणी प्रयत्न केलेला आहे. मी ऑब्जेक्टिव्ह सगळे वाचून दाखवणार नाही, तुम्ही स्क्रीनशॉट घेऊ शकता कारण मी ते विथ आन्सर तिथे नमूद केलेले आहेत. ऑब्जेक्टिव्ह क्वेश्चन्स बद्दल फक्त मला जे सांगायचं होतं तुम्हाला की ऑब्जेक्टिव्ह क्वेश्चन्सचा आन्सर करताना काही विद्यार्थ्यांची सवय असते की आपल्याला बाकीचा पेपर येत नसेल किंवा कोणत्या कारणामुळे कोणास ठाऊक, पण ऑब्जेक्टिव्ह क्वेश्चन्स पूर्णच्या पूर्ण प्रश्न लिहितात, त्यानंतर पूर्णच्या पूर्ण उत्तर देखील लिहितात. तर तसं करण्याची बिलकुल आवश्यकता नाही. उगाच आपला वेळ वेस्ट करू नका, वाया घालवू नका. ऑब्जेक्टिव्ह क्वेश्चन्स लिहिण्याची गरज नाही. तुम्ही प्रश्नाचा क्रमांक व्यवस्थित टाका आणि नुसतं उत्तर लिहिलं तरी चालेल. जर ज्या ठिकाणी असं असेल की रिराईट द सेंटेन्स, तर त्या ठिकाणी तुम्हाला तो सेंटेन्स पुन्हा लिहावा लागेल. ठीक आहे, पण प्रत्येक वेळे पूर्ण प्रश्न लिहिणे, फक्त रिकामी जागा जर असेल तर रिकामी जागा साठी ते उत्तर लिहा फक्त. म्हणजे जसं आता आपण उदाहरणादाखल घेऊया एखादा, जसं पहिलाच आहे, द पर्पज ऑफ अ डायलॉग इज नायदर टू अग्री नॉट टू डिटरमाइन हु इज राईट. तर तुम्ही हे सेंटेन्स लिहा, त्यानंतर लिहा ट्रू ऑर फॉल्स. विद्यार्थी काय करतात, आधी तो प्रश्न लिहितात, मग ते उत्तर लिहिण्याकरिता पुन्हा दुसऱ्यांदा ते वाक्य लिहितात. आर यू गेटिंग माय पॉइंट, व्हॉट आय एम ट्राइंग टू से? पुन्हा पुन्हा तोच प्रश्न लिहिण्याची गरज नाही, एकदाच ते वाक्य लिहा फक्त. राईट दॅट सेंटेन्स ओनली वन्स, whether it is true or false, whether it is fill in the blanks, whether it is odd one out. odd one out असेल तर फक्त तो वर्ड लिहा जो odd one out आहे. विद्यार्थी काय करतात, एकदा हा प्रश्न लिहितात पूर्ण, द पर्पज ऑफ अ डायलॉग इज नायदर टू अग्री नॉट टू डिटरमाइन हु इज राईट, आणि मग त्याचं खाली आन्सर लिहितात, अगदी आन्सर इन 1 सेंटेन्स और 2 सेंटेन्स प्रमाणे. Hello, excuse me, madam. येस येस In the true or false questions, there is no need Yes. to write down that sentence. We yes just yes have to absolutely, put down there is no need to write, no need to write. we just put down the question number and we just try to write Yes, down yes, the yes. true or If your false. question number is correct, if your question number is correct, even there is no need to write the sentence of fill up the blank also. No need to write. But your question number should be correct. जनरली काय होतं की जो फिल अप द ब्लँक्स वगैरे असतात तर फक्त एक सेंटेन्स असतं आणि कोणालाही नंबर नसतो. मग नंबरिंग नसल्यामुळे काय होतं की परीक्षकासमोर एक म्हणजे गोंधळाची परिस्थिती निर्माण होते की मग त्याला उत्तरं शोधावी लागतात की कोणत्या प्रश्नाचं उत्तर कोणतं आहे किंवा आता कोणाला मार्क देऊ कोणाला द्यायचं नाही. तर अशा प्रकारे गोंधळाची परिस्थिती निर्माण होते. त्यामुळे त्या ठिकाणी बरेचदा जर प्रश्न क्रमांक तुमचा बरोबर नसेल तर मग वाक्य जर असेल तर परीक्षकाला ते तपासण्याकरिता सोपं जातं. त्यामुळे मी असं म्हटलं की वाक्य लिहिलं तरी चालेल, बट देर इज नो नीड. तुम्हाला फक्त प्रश्न क्रमांक योग्य त्या ठिकाणी टाकणं आवश्यक आहे. त्यानंतर जसं ऑड वन आउट वगैरे क्वेश्चन नंबर वन त्याच्यामध्ये 1 2 3 4 आहे, तर 1 चं फॉल्स ट्रू और फॉल्स हा कधी ए असतो, कधी ए मधला पहिला बी. ओके है ना. क्वेश्चन नंबर 1A, ए मध्ये मग 2 आहेत. क्वेश्चन नंबर 1B, बी मध्ये 2 ऑब्जेक्टिव्ह आहेत.
ठीक आहे ना. तर अशा वेळेस जर आपलं ए किंवा बी चुकलं तर ए मधला बी होता की बी ए मधला ए होता की बी होता, तिथला पहिला आहे की इथला पहिला आहे, तर असा घोळ होऊ नये म्हणून जर आपल्याला स्पीड आपली असेल आणि खूप वेळ एक वाक्य लिहायला असं लागत नाही, तर त्या ठिकाणी आपण जर शुअर नसलो, खूप घाईत आपण ऑब्जेक्टिव्ह सॉल्व्ह केलेले आहेत, तर त्या ठिकाणी आपण वाक्य त्या ठिकाणी मेन्शन जर असलं तर त्या ठिकाणी मग प्रश्न संख्या तेवढी लक्षात घेतली जात, सॉरी, प्रश्नाचा क्रमांक लक्षात घेतला जात नाही. पण काही काही विद्यार्थी जे असतात ते पुन्हा पुन्हा तोच तो प्रश्न लिहितात, तर तेवढं लिहिण्याची देखील त्या ठिकाणी ऑब्जेक्टिव्ह मध्ये आवश्यकता नाही. त्यानंतर एक जसं ऑड वन आउट, समरी, नोटीस, मॉडिफाय, रिपोर्ट किंवा कुठलंही जर तुमचं जे ऑब्जेक्टिव्ह असेल जिथे ऑड वन आउट आहे, तर ऑड वन आउट बघताना सुद्धा तुम्हाला जे आपण सांगितलेली पहिल्या ज्या क्लुप्त्या होतात, कारण जनरली जे ऑड वन आउट्स आलेले आहेत ते प्रोसेस ऑफ रायटिंग आणि टाइप्स ऑफ रायटिंग आणि फीचर्स ऑफ रायटिंग यापैकी आलेले आहेत. पहिले जे आपले 2.1, 2.2 आणि 2.3 यापैकी आलेले आहेत, तर एकदा त्यांना ऑड वन करण्याच्या आधी व्यवस्थित वाचून घ्या. जसं समरी, नोटीस, मॉडिफाय, रिपोर्ट. ठीक आहे. तर ह्यापैकी समरी हा काय टाइप्स ऑफ रायटिंग आहे. त्यानंतर नोटीस, इट इज ऑल्सो टाइप ऑफ रायटिंग. त्यानंतर रिपोर्ट, इट इज ऑल्सो अ टाइप ऑफ रायटिंग. तर ऑड वन आउट कोणतं होईल इथे? मॉडिफाय. मॉडिफाय काय आहे? इट इज अ स्टेप ऑफ प्रोसेस ऑफ रायटिंग. ठीक आहे. तर एकदा व्यवस्थित काळजीपूर्वक तुम्हाला फक्त वाचन करायचं आहे आणि आपलं जे सेंटेन्स होतं, जसे सुरुवातीला जे आपण सांगितलं, ज्या सेंटेन्सच्या क्लृप्ती आपण पॉइंट्स लक्षात ठेवले होते, तर त्या पॉइंट्स मध्ये ते येत आहे का ते बघायचं. ठीक आहे. त्यानंतरच ऑड वन आउट तुम्ही बाहेर करायचं आहे त्याला. तर ऑब्जेक्टिव्ह तुमच्या समोर आहेतच, तुम्ही स्क्रीनशॉट सर त्याप्रमाणे पीपीटी तुम्हाला शेअर करतायत, त्या तुम्ही स्क्रीनशॉट घेऊन घ्या. आपण पूर्ण ऑब्जेक्टिव्ह ह्या ठिकाणी डिस्कस करू शकणार नाही. पहिल्या पेजमध्ये एकूण 15 ऑब्जेक्टिव्ह आहेत. खूप जास्त ऑब्जेक्टिव्ह नाहीत, 15 आहेत आणि तुम्ही एक दोनदा त्यांचं व्यवस्थित नीट मनपूर्वक वाचन केलं की ते सहज तुमच्या लक्षात राहणार. फक्त तुम्ही त्याला पाठ करायचं नाही, पाठ करू नका. येस, हा टीचर, मला एक क्वेरी होती. हा, फिलिंग द ब्लँक्स आन्सर हवं होतं. हा हा, बोला ना. मी सांगू का तो क्वेश्चन? तुम्ही हो तुम्ही क्वेश्चन लिहून ठेवता का? आपण शेवटी घेऊया. क्वेश्चन लिहून ठेवा तुम्ही, आपण शेवटी घेऊया. हो क्वेश्चन लिहून ठेवा, शेवटी घेऊया. तुम्ही किंवा तुम्ही चॅटबॉक्स मध्ये करू शकता, चॅटबॉक्स मध्ये टाकून द्या क्वेश्चन. तर अशा प्रकारे 15 ऑब्जेक्टिव्ह आतापर्यंत प्रोफिशियन्सी इन रायटिंग स्किल ह्यावर विचारण्यात आलेले आहेत. त्यानंतर आपण विचार करूया 2 मार्कांचे प्रश्न, 3 मार्कांचे प्रश्न आणि 4 मार्कांचे प्रश्न. तर ह्या चारही सब युनिटवर किती प्रश्न आतापर्यंत विचारण्यात आलेले आहेत, कारण ते आपल्याला डिसाईड करायला मदत होईल की आपल्याला कोणत्या भागावर जास्त वेटेज द्यायचं आहे. तर प्रोसेस ऑफ रायटिंग वर आतापर्यंत 5 प्रश्न विचारण्यात आलेले आहेत. फीचर्स ऑफ रायटिंग वर 8 प्रश्न आतापर्यंत विचारण्यात आलेले आहेत. टाइप्स ऑफ रायटिंग वर आतापर्यंत 19 प्रश्न विचारण्यात आलेले आहेत आणि प्रॅक्टिस इन स्पीकिंग अँड रायटिंग त्यावर 3 प्रश्न विचारण्यात आलेले आहेत. ठीक आहे. तर तुम्हाला तुम्ही प्लीज स्वतःला म्यूट करा. प्लीज म्यूट युअरसेल्फ. तर टाइप्स ऑफ रायटिंग या युनिटवर ह्या सब युनिटवर तुम्हाला भरपूर फोकस करायचा आहे, कारण तिथे 10 पॉइंट्स आहेत आणि त्यामधून छोटे भरपूर प्रश्न त्या ठिकाणी उपस्थित होतात. तर त्यामुळे तुम्हाला तो सब युनिट व्यवस्थित लक्षात घ्यायचा आहे. 19 प्रश्न त्यावर आतापर्यंत विचारण्यात आलेले आहेत. त्याकरता तुम्हाला त्या युनिटला विशेष लक्ष देणे आवश्यक आहे.
त्यानंतर आपण घेऊया इम्पॉर्टंट क्वेश्चन्स फ्रॉम प्रोसेस ऑफ रायटिंग. इम्पॉर्टंट क्वेश्चन मध्ये आपला जो क्वेश्चन आहे ते आतापर्यंत आलेले प्रश्न सगळे दिलेले आहेत, ते पीपीटी तुम्हाला शेअर करतील सर. आपण ह्या ठिकाणी क्वेश्चन घेऊया. एक्सप्लेन इन ब्रीफ द प्रोसेस ऑफ रायटिंग. हा प्रश्न विचारण्यात आलेला आहे जून 2018 आणि मला वाटतं 2023 ला पण हा प्रश्न ह्या ठिकाणी विचारण्यात आलेला आहे. जानेवारी 2023 ला देखील हा प्रश्न होता. विच मेथड्स इन द प्रोसेस ऑफ रायटिंग विल यू कन्सिडर, एक्सप्लेन द 3 स्टेप्स इन डिटेल. तर ह्या ठिकाणी तुम्हाला हा जो प्रश्न आहे त्या प्रश्नामध्ये 6 हे मुद्दे कव्हर होणे आवश्यक आहे. एक्सप्लेन इन ब्रीफ द प्रोसेस ऑफ रायटिंग. थोडक्यात तुम्हाला प्रोसेस ऑफ रायटिंगची जी कॉन्सेप्ट आहे ती तुम्हाला एक्सप्लेन करायची आहे. 3 मार्कांसाठी हा प्रश्न आहे. त्यामुळे खूप जास्त ह्या ठिकाणी लिहिणं एक्सपेक्टेड नाहीये, पण 6 सगळे मुद्दे जे आहेत ते कव्हर होणे आवश्यक आहे आणि ऍटलिस्ट 1-1, 2-2 पॉइंट प्रत्येक सब पॉइंटमध्ये ऍड करणं आवश्यक आहे. ज्यापैकी जसं जनरेटिंग आयडियाज फॉर रायटिंग. इन दिस स्टेप इट इज द फर्स्ट स्टेप ऑफ रायटिंग. पहिलं जे त्या ठिकाणी तुम्हाला मेन्शन करणं आवश्यक आहे. काय मेन्शन करायचं आहे तुम्हाला? जनरेटिंग आयडियाज फॉर रायटिंग इज द फर्स्ट स्टेप ऑफ रायटिंग. Here the writer collects the ideas from everywhere. Okay, through brainstorming, through discussion, the writer decides the objectives of writing. एखादं लिखाण कशा करता करायचं आहे, कोणत्या विषयावर करायचं आहे, कोणासाठी करायचं आहे, हे जनरेटिंग आयडियाज फॉर रायटिंग ह्या स्टेप मध्ये डिसाइड केलं जातं. म्हणजे आपलं जे लिखाण आहे त्या लिखाणाचा आपला वाचक वर्ग कोण आहे, हु इज द ऑडियन्स अँड व्हॉट इज द पर्पज ऑफ माय रायटिंग शुड बी कन्सिडर्ड. Yes, Mona, I will answer you after this. Okay. Generating ideas for writing. Then second step is drafting. Drafting is the second step of writing. Okay. So in this step, you have to be particular. In generating ideas, you have selected lots of ideas related to your topic. First, you have selected the topic. Then you have decided the objective behind writing. Then you have decide the audience of your writing. And in this stage of drafting, you have to be particular. You have to tick mark the particular points. Then you have to write those points in a particular sequence. एका विशिष्ट क्रमाने तुम्हाला ते मुद्दे जे आहेत ते आपले मांडायचे आहेत. कोणत्या स्टेजमध्ये? ड्राफ्टिंगच्या स्टेजमध्ये. देन एडिटिंग मध्ये तुम्हाला या ठिकाणी ऍड करायचं आहे की ज्या ठिकाणी तुम्ही ड्राफ्टिंग मध्ये जे काही तुम्ही लिहिलेलं असेल तर ते पुन्हा त्याचं 1-2दा वाचन करून मला पुन्हा ह्यामध्ये काय ऍड करता येईल हे या स्टेजमध्ये तुम्हाला डिसाइड करायचं आहे. देन मॉडिफाईंग मध्ये प्लीज डू नॉट स्क्रॅच ऑन द स्क्रीन. प्लीज, आय इन्सिस्ट यू. Then in the stage of modifying, you can make your writing more impressive. जसं एडिटिंग पर्यंत तुमच्याकडे एक मॅटर तयार झालेलं आहे. मॉडिफाईंगच्या स्टेजमध्ये काय करू शकता तुम्ही? आपलं लँग्वेज पुन्हा चांगलं त्या ठिकाणी करू शकता. जे आपलं भाषा आहे, जे शब्द तुम्ही निवडलेले आहेत लिखाणाकरता, ग्रॅमॅटिकली ते करेक्ट आहे की नाही हे तुम्ही त्या ठिकाणी तपासून बघू शकता. तर मॉडिफाईंगच्या स्टेजमध्ये तुम्ही आपल्या लिखाणाला आणखी जास्त चांगलं बनवण्यासाठी काय काय तुम्हाला त्यामध्ये सुधारणा करता येईल हे या ठिकाणी तुम्ही डिसाइड करू शकता. देन द नेक्स्ट स्टेज इज आफ्टर मॉडिफाईंग व्हॉट यू कॅन डू. यू हॅव टू रिवाइज. युअर कंटेंट. तुम्ही जो कंटेंट लिहिलेला आहे त्यामध्ये तुम्हाला रिवाइज काय करायचं आहे हे या स्टेजमध्ये तुम्ही डिसाइड करता. जे तुम्ही मॉडिफाय केलेलं असेल ते ह्या ठिकाणी योग्य आहे की नाही, अयोग्य आहे की नाही. आणि एडिटिंग आणि मॉडिफाईंग हे प्रत्येक स्टेप नंतर तुम्हाला या ठिकाणी लिखाण करताना ही एक गोष्ट मेन्शन करायची आहे की यू हॅव टू रीड द कंटेंट आफ्टर 1 or 2 days. ही गोष्ट ह्या ठिकाणी विशेषतः मेन्शन करायची. ह्याचं कारण काय की जेव्हा आपण एखादं लिखाण करण्याकरता बसतो, तुमच्यापैकी कोणी जर कवी असतील, कोणी लेखक असतील, कोणी कथा लेखक असतील, शक्यता असू शकते, तर त्यांनाही माहिती असेल
की जेव्हा आपण एखादं काही लिखाण करायला बसतो तर त्यावेळेसचे आपले विचार आणि 2 दिवसानंतर त्या सेम टॉपिकवर आपल्याला सुचणारे जे विचार आहेत ते विचार आपले वेगवेगळे असतात. आज आपण ज्या दृष्टिकोनातून एखाद्या कंटेंटचं वाचन करतो किंवा एखाद्या कंटेंटचं लिखाण करतो 2 दिवसानंतर कदाचित त्याबद्दल आपले विचार वेगळे असू शकतात. त्यामुळे तुम्हाला एडिटिंग आणि मॉडिफाईंग ह्या दोन्ही स्टेजमध्ये एक गोष्ट मेन्शन करायची आहे की यू हॅव टू गो थ्रू द कंटेंट आफ्टर 1 or 2 days. त्यानंतर तुम्हाला कळेल की मागे जे मी लिहिलेलं होतं ते योग्य आहे किंवा नाही, यात काय एडिट करायचं आहे आणि काय ऍड करायचं आहे, काय मायनस करायचं आहे. ठीक आहे. तर रिवायझिंगच्या स्टेजमध्ये तुमच्याकडे आता कंटेंट हे बऱ्याच प्रमाणात रेडी झालेलं आहे. नाऊ ऍट द लास्ट स्टेज, सिक्स्थ पॉइंट, प्रेझेंटिंग रायटिंग इज द लास्ट स्टेप ऑफ रायटिंग. हिअर युअर कंटेंट इज रेडी टू प्रेझेंट टू युअर ऑडियन्स. तुमच्या ऑडियन्सला प्रेझेंट करण्याकरता तुमचं कंटेंट आता रेडी आहे. तर अशा प्रकारे जर 3 मार्कांसाठी हा प्रश्न आलेला आहे तर 6 पॉइंट्स आणि प्रत्येक पॉइंट्स मध्ये 1 ते 2 जे सब पॉइंट्स आपण डिस्कस केलेले आहेत त्यापैकी 1 ते 2 सब पॉइंट्स आपण त्या ठिकाणी ऍड करू शकतो. आणि जर हाच प्रश्न, सेम प्रश्न जर तुम्हाला 4 मार्कांसाठी असेल तर त्या 4 मार्कांसाठी असताना तुम्हाला फक्त आणखी जास्त तिथे मॅटर जे आहे ते ऍड करावं लागेल. ह्या ठिकाणी आणखी एक गोष्ट मला सजेस्ट करायची आहे की ज्या ज्या ठिकाणी तुम्हाला असं वाटत असेल, जसं 3 मार्कांचा प्रश्न आहे किंवा 4 मार्कांचा प्रश्न आहे, तर इथे हे 6 मुद्दे तुम्ही लिहिलेले आहेतच, पण थोडं ह्या ठिकाणी तुम्ही फ्लोचार्टचा वापर करू शकता, एखादा ट्री डायग्राम तुम्ही काढू शकता, एखादी छोटीशी आकृती काढून त्या ठिकाणी आकृतीच्या माध्यमातून हे पॉइंट्स तुम्ही फोकस करू शकता. म्हणजे तुमचं जे उत्तर आहे ते इतरांपेक्षा वेगळं आणि जास्त क्रिएटिव्ह आहेत असं त्या ठिकाणी परीक्षकाच्या निदर्शनास येईल आणि त्या ठिकाणी तुम्हाला मार्क्स चांगले पडण्याचे जे चान्सेस आहेत ते चान्सेस जास्त असतील. ठीक आहे. तर अशा प्रकारे तुम्ही 3 मार्कांचा प्रश्न आहे तर 3 मार्कांच्या प्रश्नासाठी अशा प्रकारे तुम्ही उत्तर लिहू शकता. त्यानंतर एखादा प्रश्न जसं 2 मार्कांसाठी असेल, जसं ड्राफ्टिंगवर भरपूर ऑब्जेक्टिव्ह क्वेश्चन्स पण आलेले आहेत आणि त्यानंतर 2 मार्कांसाठी सुद्धा हा प्रश्न विचारण्यात आलेला आहे. त्यामुळे मी हा प्रश्न घेतलेला आहे. व्हॉट इज मीन बाय ड्राफ्टिंग? इट इज फॉर 2 marks and it is being asked in June 19. तर त्या ठिकाणी तुम्हाला हे मेन्शन करायचं आहे की ड्राफ्टिंग इज द सेकंड स्टेप ऑफ प्रोसेस ऑफ रायटिंग. In this stage, what we do, we make a sequence of points. Then we tick mark the points according to the purpose and audience. म्हणजे आपल्याकडे पहिल्या स्टेजमध्ये जनरेटिंग आयडियाज मध्ये जी लिस्ट आपल्याकडे तयार झालेली आहे, आयडियाज ज्या आपल्याकडे आलेल्या आहेत, त्या आयडियाज पैकी, त्या लिस्ट पैकी आपण पर्टिक्युलर काही पॉइंट्स वेगळे काढतो ऑन द बेसिस ऑफ अवर पर्पज अँड अवर ऑडियन्स ऑफ रायटिंग. देन वी मेक अ सिक्वेन्स ऑफ दोज पॉइंट अँड देन वी स्टार्ट रायटिंग द कंटेंट. आपण कंटेंट रायटिंग करता सुरुवात केव्हा करतो? जेव्हा आपल्याकडे आता जे रफ मटेरियल, आपल्या मटेरियल मधून आपण जे अनावश्यक गोष्टी आहेत त्या ड्राफ्टिंगच्या स्टेजमध्ये आपण अनावश्यक गोष्टी वेगळ्या करतो आणि फक्त आवश्यक जे पॉइंट्स आहेत त्यांना विशिष्ट क्रमबद्ध करतो आणि आपल्या वाचक वर्गाला अनुसरून त्यांचं लिखाण आपण ह्या ठिकाणी सुरू करतो. ड्राफ्टिंग मध्ये आपल्याला मुख्यत्वे लक्षात ठेवण्यासारखी जी गोष्ट आहे ती ही आहे की ड्राफ्टिंग करताना किंवा लिखाण करताना प्रत्येक वेळेस ऑलवेज थिंक अबाउट द पर्पज अँड ऑडियन्स. जसं आपलं लिखाण आहे ते लिखाण जर उद्देशाला धरून नसेल तर ते वाचकाला जास्त वेळपर्यंत रोखून धरण्यास समर्थ होणार नाही. त्या ठिकाणी वाचक आपला भरकटला जाईल. तर वाचक आपला त्या ठिकाणी आपल्या लिखाणाशी कनेक्टेड राहावा म्हणून आपल्याला लिखाणाचा उद्देश आपल्याला क्लिअर असणे आवश्यक आहे आणि तो उद्देश लक्षात ठेवूनच आपल्याला त्या ठिकाणी लिखाण करायचं आहे. 2 मार्कांच्या प्रश्नांची उत्तरे लिहिताना कोणती खबरदारी बाळगायची आहे ह्यासाठी मी तुम्हाला काही सजेशन्स देऊ इच्छिते. तर 2 मार्कांसाठी जेव्हा आपण उत्तर लिहितो तेव्हा त्या ठिकाणी खूप जास्त पाल्हाड लिहत बसू नका. सुरुवातीला आपण ऑब्जेक्टिव्ह क्वेश्चन्स घेतो, त्यानंतर असतात 2 मार्कांचे प्रश्न.
तर आपण ते 2 मार्कांचे प्रश्न सोडविण्याकरता इतका वेळ देतो की आपल्याकडे 3 मार्कांचे प्रश्न आणि 4 मार्काचा प्रश्न ह्यासाठी आपल्याकडे वेळ उरत नाही. आपल्याला 1 तास मिळालेला आहे, त्या 1 तासामध्ये आपल्याला पूर्ण पेपर सॉल्व्ह करायचा आहे. तर 2 मार्कांच्या प्रश्नासाठी 5 ते 6 मुद्दे, जर त्या ठिकाणी 8 मुद्द्यांचा एखादा आन्सर असेल तर 8 मुद्दे, पण त्यापेक्षा जास्त लिहिण्याची त्या ठिकाणी गरज नाही. आणि मुद्देसूद लिहा, टू द पॉइंट लिहा, एसे टाईप लिहू नका. एखादा निबंध लिहितो त्याप्रमाणे लिहू नका. मुद्देसूद लिहा, पॉइंट वाईज लिहा. जे काही आन्सर तुम्हाला लिहायचं असेल त्याला, जरी ते तुमच्याकडे पॅरेग्राफ पॅटर्न मध्ये असेल तर पॅरेग्राफ पॅटर्न मध्ये असलेल्या आन्सरला देखील आपण पॉइंट मध्ये कन्वर्ट करू शकतो, है ना. तर त्याला पॉइंट मध्ये कन्वर्ट करून लिहा. आणि 5 ते 6 मुद्दे 2 मार्कांसाठी सफिशियंट आहेत. त्यापेक्षा जास्त मुद्दे त्या ठिकाणी लिहू नका. ठीक आहे, पुढे जाऊया. त्यानंतर पुढचा जो प्रश्न आहे तो प्रश्न 4 मार्कांसाठी आहे. विच पॉइंट्स विल यू कन्सिडर व्हाईल रायटिंग अ डायलॉग, राईट इन डिटेल. तर 4 मार्कांसाठी हा प्रश्न विचारलेला आहे. ह्यानंतर आणखी एक प्रश्न होता, तो म्हणजे जसं मी पहिल्यांदा सांगितलं 2.4 मधील आलेले जे 3 प्रश्न होते त्यापैकी 2 प्रश्न म्हणजे एक स्पीकिंग वर सजेस्ट सम ऍक्टिव्हिटीज टू डेव्हलप स्पीकिंग स्किल ऑफ युअर स्टुडंट्स, explain any 4 in detail, then suggest some activities to develop writing skill of your student, explain any 4 in detail. तर अशा प्रकारचे प्रश्न, लॉंग आन्सर टाइप क्वेश्चन 4 मार्क्स साठी विचारण्यात येतात. तर अशा प्रश्नांची उत्तरे लिहिताना तुम्हाला ह्या प्रश्नाला जास्त वेटेज द्यायचं आहे. कारण काय, इथे मार्क्स देण्याकरिता परीक्षकाजवळ स्कोप जास्त असतो. म्हणजे काय, 2 मार्कांसाठी एखादा प्रश्न आहे, तुम्ही त्यामध्ये खूप चांगली माहिती लिहिली आहे, खूप चांगलं पूर्ण पानभर आन्सर लिहिलं, पण परीक्षकाकडे मर्यादा आहे 2 मार्कांची. तो 2 मार्कांच्या वर तुम्हाला मार्क्स देऊ शकणार नाही. तुमची जी तिकडली ऊर्जा आहे, तिकडली तुमची जी क्रिएटिव्हिटी आहे, तुमचं जे काही मेमरी आहे, तुमचा जो काही अभ्यास आहे तो तुम्ही ह्या ठिकाणी उपयोगात आणा. म्हणजे इथे तुम्ही जास्तीत जास्त पॉइंट्स ऍड करू शकता, जास्तीत जास्त लिखाण करू शकता, पण ह्या ठिकाणी देखील लक्षात ठेवा की तुम्हाला मुद्देसूद लिहायचं आहे. जसं आपण हा प्रश्न उदाहरणादाखल घेतलेला आहे की विच पॉइंट्स विल यू कन्सिडर व्हाईल रायटिंग अ डायलॉग, राईट इन डिटेल. तर ह्यामध्ये तुम्हाला कोणकोणत्या गोष्टी कव्हर होणे आवश्यक आहे ते आपण बघूया थोडक्यात. डायलॉग रायटिंग रिक्वायर्स लर्निंग ऑफ व्हेरायटी ऑफ कम्युनिकेशन स्किल. तर एव्हरी टाइप ऑफ रायटिंग हॅज अ डिफरंट पर्पज, हॅज अ डिफरंट ऑब्जेक्टिव्ह. जसं न्यूज रायटिंग आहे, रिपोर्ट रायटिंग आहे, समरी रायटिंग, पॅरेग्राफ रायटिंग, स्टोरी रायटिंग. एव्हरी रायटिंग हॅज अ डिफरंट पॅटर्न अँड डिफरंट पर्पज. प्रत्येक लिखाणाचा पॅटर्न जो आहे तो वेगवेगळा असतो. एखादा ऍडव्हर्टाइजमेंट आपण बघतो, ऍडव्हर्टाइजमेंट लिहिण्याचा पॅटर्न वेगळा असतो, न्यूज रायटिंगचा पॅटर्न वेगळा असतो. म्हणजे लिहिण्याची जी शैली आहे, जी पद्धती आहे ती वेगळी असते, त्यांचा उद्देश देखील वेगळा असतो. त्याप्रमाणे डायलॉग रायटिंगचा देखील लिहिण्याचा उद्देश हा वेगळा असतो. डायलॉग रायटिंग इज बेसिकली इट रिक्वायर्स लर्निंग ऑफ व्हेरायटी ऑफ कम्युनिकेशन स्किल. डायलॉग करता एक किंवा एकापेक्षा जास्त लोकांच्या मध्ये जेव्हा संवाद होतो, ते संवाद लेखन जे आपण करतो, तर संवाद लेखनामध्ये एखादा विशिष्ट विषय असतो की कोणत्या विषयावर संवाद सुरू आहे किंवा कोणत्या विषयावर तुम्हाला संवाद लिहायचा आहे. तर गिव्ह सम सब्जेक्ट टू द डायलॉग, यूज प्रॉपर पंक्च्युएशन मार्क्स. जेव्हा आपण एखादा पॅरेग्राफचं वाचन करतो आणि आपण एखाद्या डायलॉगचं वाचन करतो, तर पॅरेग्राफ रिडिंग अँड डायलॉग रिडिंग इज कम्प्लिटली डिफरंट. हाऊ इट बिकम्स डिफरंट? ड्यू टू इट्स पर्पज अँड द पंक्च्युएशन मार्क्स युज्ड इन डायलॉग. डायलॉग मध्ये जे पंक्च्युएशन मार्क्स यूज केलेले असतात, कारण त्या आधारेच डायलॉग डिलिव्हरी करणारा एखादा जो व्यक्ती आहे, ज्या व्यक्तीकरिता डायलॉग लिहिण्यात आलेले आहेत, तर जर प्रॉपर पंक्च्युएशन मार्क्स नसतील तर तो व्यवस्थित ते डायलॉगची जी डिलिव्हरी आहे ती डिलिव्हरी व्यवस्थित तो करू शकणार नाही. इट विल बी डिफिकल्ट फॉर द डायलॉग डिलिव्हर अँड फॉर द लिस्नर्स ऑल्सो.
That's why while writing dialogue, one should use proper punctuation marks. Then dialogues are not written in complete and grammatical sentence. जसं आपण बोलताना एकदम कम्प्लीट ग्रॅमॅटिकली करेक्ट सेंटेन्सचा वापर करत नाही किंवा कम्प्लीट सेंटेन्सेसचा वापर करत नाही, त्याप्रमाणे डायलॉग लिहिताना त्याचं लिखाण करताना देखील आपण कम्प्लिटली ग्रॅमॅटिकल सेंटेन्सचा त्या ठिकाणी वापर करत नाही. इट शुड प्रोव्हाइड सम इन्फॉर्मेशन, गिव्ह द कॅरेक्टर्स देअर पर्सनल वोकॅब्युलरी. जसं डायलॉग लेखन करताना वेगवेगळे कॅरेक्टर्स असतात. जसं आपण एखादा विषय घेऊया, त्या विषयावर संवाद लेखन आपल्याला करायचं आहे की तुमच्या वर्गातील विद्यार्थी, शिक्षक आणि मुख्याध्यापक ह्या 3 व्यक्तीमध्ये संवाद सुरू आहे आणि त्या विद्यार्थ्याचे पालक, विद्यार्थी, शिक्षक, पालक, टीचर, स्टुडंट, पेरेंट्स अँड प्रिन्सिपल. द कॉन्व्हर्सेशन इज गोइंग ऑन बिटवीन दीज 4 पीपल. तर प्रत्येक व्यक्तीची वोकॅब्युलरी वेगळी असेल, कारण काय, प्रत्येक व्यक्तीचा सोशल बॅकग्राऊंड हा वेगवेगळा असेल. तर जी वोकॅब्युलरी आपण पॅरेंट्स करता देणार, तर कदाचित होऊ शकते की पॅरेंट रुरल बॅकग्राऊंडचा असेल, तर त्याची वोकॅब्युलरी त्या रुरल बॅकग्राऊंडच्या अकॉर्डिंग आपल्याला द्यावी लागेल. आपल्याला स्टँडर्डाइज लिहायचं आहे म्हणून त्या पॅरेंट्सच्या साठी पण आपण एकदम प्रमाणित भाषेचा उपयोग त्या ठिकाणी करणार नाही. तर डायलॉग रायटिंग करताना ही गोष्ट विशेष लक्षात ठेवणे गरजेचं आहे की आपण जो कॅरेक्टर असेल त्या कॅरेक्टरला अकॉर्डिंग आपण एखादा तिथे अशिक्षित कॅरेक्टर किंवा एखादा खूप म्हणजे न शिकलेला किंवा खूप मागासलेल्या भागात असलेला कॅरेक्टर आपण त्या ठिकाणी वर्णन त्या कॅरेक्टरचं केलेलं आहे, एखादा विक्षिप्त कॅरेक्टरचं वर्णन केलेलं आहे, तर तशा प्रकारची भाषा आपल्याला त्या ठिकाणी उपयोगात आणावी लागेल. तशा प्रकारची वोकॅब्युलरी आपल्याला त्या कॅरेक्टरला द्यावी लागेल. त्याचप्रमाणे जर एखादा खूप उच्च विद्याविभूषित, खूप उच्च शिक्षित एखादा कॅरेक्टर त्या ठिकाणी असेल, तर त्या कॅरेक्टरसाठी तशा प्रकारची भाषा आपल्याला उपयोगात आणावी लागेल. तर डायलॉग रायटिंग करताना हे विशेष लक्षात ठेवणं आवश्यक आहे की तुमच्या गिव्ह द कॅरेक्टर्स देअर पर्सनल वोकॅब्युलरी, त्यांची स्वतःची वोकॅब्युलरी त्यांना देणे आवश्यक आहे. त्यामुळे प्रत्येक डायलॉग हा, प्रत्येक व्यक्तीचा डायलॉग, प्रत्येक व्यक्तीची वोकॅब्युलरी ही एकमेकांपासून भिन्न असेल. तर ह्या पॉइंटचा तुम्हाला विचार करायचा आहे व्हाईल रायटिंग डायलॉग्स. ठीक आहे. त्यानंतर प्रश्न सगळे या ठिकाणी दिलेलेच आहेत. तुम्ही त्या प्रश्नांची स्क्रीनशॉट्स घेऊ शकता, जेणेकरून तुमच्याकडे एक कलेक्शन तयार राहील की आतापर्यंत कोणकोणते प्रश्न आलेले आहेत, कोणत्या मुद्द्यावर कशा प्रकारचे प्रश्न विचारण्यात आलेले आहेत. ह्या ठिकाणी आपण प्रत्येक प्रश्नाचं वाचन तर करू शकणार नाही, पण 1-2 मिनिटात मी तुम्हाला परीक्षेसाठी काही ज्या विशेष मला असं वाटतं की म्हणजे मागील काही वर्षापासून परीक्षकाचं आणि समीक्षकाचं काम करताना ज्या गोष्टी जाणवतात की विद्यार्थी ज्या चुका करतात की त्यांच्या ज्या चुकांमुळे त्यांना कमी मार्क्स मिळतात किंवा मार्क्स मिळत नाही, तर त्या चुका तुमच्याकडून होऊ नये म्हणून तुम्हाला काही विशेष सूचना द्याव्यात असं मला वाटलं. तर त्यापैकी पहिलं जे आहे, तुमची प्रश्नपत्रिका हातात आल्यावर सर्वात आधी तुमच्या प्रश्नपत्रिकेचं लक्षपूर्वक वाचन करा. प्लीज रीड युअर क्वेश्चन पेपर केअरफुली. ओके. देन टाइम मॅनेजमेंट मस्ट बी देअर. यू हॅव टू मॅनेज युअर टाइम. वेळ मिळाला नाही किंवा हे आपण कंप्लेंट करून हे चालणार नाही. तुमच्याकडे ऑब्जेक्टिव्ह क्वेश्चन्स किती आहेत, 2 मार्कांचे क्वेश्चन किती आहेत, 3 मार्कांचे क्वेश्चन किती आहेत आणि 4 मार्काचा एक प्रश्न आहे. ठीक आहे. तर त्या अकॉर्डिंग तुम्हाला आपला जो 1 तास आहे, तुम्ही जुन्या प्रश्नपत्रिका बघा, तुमच्याकडे भरपूर मटेरियल आता पीपीटीस वगैरेच्या माध्यमातून तयार आहे आणि तुम्ही तुमच्या वेळेचं नियोजन करा की तुम्हाला 2 मार्कांची जी 3 प्रश्न आहेत ते 3 प्रश्न लिहायला तुम्हाला किती वेळ लागेल. त्यानंतर 3 मार्कांचे जे 2 प्रश्न आहेत ते प्रश्न लिहायला तुम्हाला किती वेळ लागेल. 4 मार्काच्या प्रश्नासाठी तुम्हाला किती वेळेची गरज आहे. आणि लिटरली तुमचं घड्याळ तुमच्या डोळ्यासमोर असू द्या आणि तेवढी वेळ झाली की यू शुड स्टॉप युअर रायटिंग. When I was a student, I used to do this. ना, जेव्हा मी विद्यार्थी होते तेव्हा मी हे नक्की करायची. मी माझ्या समोर घड्याळ माझं वॉच ठेवायची आणि लिटरली तिथे पेनाने डॉट करून ठेवायची की इथे हा काटा आल्यावर मला माझं लिखाण थांबवायचं आहे. ते आन्सर म्हणजे अपूर्ण राहिलं तरी चालेल. कारण काय की पूर्ण पेपर अटेम्प्ट करणं आवश्यक आहे. एखाद्याच प्रश्नाचं खूप उत्तर लिहून देखील काही उपयोगाचं नाही. आपल्याला पूर्ण जे क्वेश्चन पेपर आहे तो पूर्ण क्वेश्चन पेपर अटेम्प्ट करायचा आहे.
ठीक आहे. त्यामुळे टाइम मॅनेजमेंट मस्ट बी देअर. त्यानंतर खूप महत्वाची एक सूचना, इंग्रजीचा पेपर हा इंग्रजी भाषेतूनच लिहा. त्याचं हिंग्लिश किंवा मिंग्लिश करू नका. इन शॉर्ट, हिंदीतून इंग्रजी किंवा मराठीतून इंग्रजी लिहू नका. परीक्षकांच्या हे सहज लक्षात येतं. त्याचा काही उपयोग नाही. त्याऐवजी थोडा डोक्याचा वापर करा, थोडासा अभ्यास करा आणि जेवढं होईल तुमच्याकडून तेवढे प्रयत्न करा. 10 मार्क घेणं इज नॉट अ बिग डील. You just have to score 10 marks out of 20 and it's not a big deal. You can do this. तुम्ही हे करू शकता. तर कृपा करून इंग्रजीचा पेपर इंग्रजीतूनच लिहा. इंग्लिश किंवा मिंग्लिश त्याचं करू नका. त्यानंतर मुद्देसूद लिहा. खूप जास्त लिहिणं हे आवश्यक नाहीये. मुद्देसूद लिहा, टू द पॉइंट लिहा. योग्य त्या ठिकाणी फ्लो चार्ट, ट्री डायग्राम आणि आकृत्यांचा वापर करा. आणि सर्वात महत्वाचं तुम्हाला हे सांगणं आहे की पूर्ण पेपर अटेम्प्ट करा. प्रत्येक परीक्षकाची अशी इच्छा असते की आपला विद्यार्थी जो पेपर माझ्या हातात आलेला आहे तो विद्यार्थी पास व्हावा, त्यांनी पास व्हायला पाहिजे. पण त्यासाठी त्या विद्यार्थ्यांनी लिहिणे आवश्यक आहे आणि बरोबर लिहिणे आवश्यक आहे, योग्य लिहिणे आवश्यक आहे. तर तुम्ही पेपर पूर्ण अटेम्प्ट करा. खूप कठीण आपला सिलेबस सुद्धा नाही. एका शिक्षकासाठी मला असं वाटते की एवढं करणं, जे होऊ घातलेले शिक्षक आहेत त्यांच्यासाठी एवढं करणं हे खूप मेहनतीची गोष्ट नाही. तुम्ही सहज हे करू शकता आणि प्रत्येक विद्यार्थ्यांवर माझा ठाम विश्वास आहे की प्रत्येक विद्यार्थी हा करू शकतो आणि चांगले मार्क्स तो अचीव्ह करू शकतो. मी माझ्या परीने जे मला वाटलं ते मी सांगण्याचा तुम्हाला देण्याचा प्रयत्न केलेला आहे. तुम्हाला जर काही आणखी डाऊट्स असतील किंवा काही विचारायचं असेल, क्वेश्चन्स वगैरे असतील तर तुम्ही विचारू शकता. आणि बाकी जे मध्ये हे केले. हो मी पाठवते त्याची उत्तरे, है ना. हॅलो कारण एकदम वर्ड टू वर्ड आन्सर जे आहे ते शोधावं लागेल की एक्झॅक्ट काय वर्ड आहे का, मला काय वाटते हे उपयोगाचं नाही आहे. त्या ठिकाणी एक्झॅक्ट वर्ड शुड बी देअर. ओके. हॅलो मॅम. हॅलो हॅलो. हॅलो. येस. हा मॅडम, इंग्रजीचा पेपर लिहित असताना मॅडम काय होतं, मराठीतून त्याचं कन्व्हर्सेशन आठवते पण नंतर त्यासाठी इंग्रजी शब्दच आठवत नाहीत पटपट. इंग्रजी शब्द आठवत नाहीत तर तुम्हाला म्हणजे काय करायचं आहे की तुम्हाला जे इम्पॉर्टंट आहे तेवढंच तुम्ही लक्षात ठेवा. ज्यांना वाक्यरचना बिलकुल जमत नसेल तर त्यांना जी मी क्लुप्ती सांगितलेली आहे की एवढे पॉइंट्स ऍटलिस्ट तिथे असावेत, है ना. तर पॉइंट्स तुम्ही ऍटलिस्ट लक्षात ठेवा. जसं प्रोसेस ऑफ रायटिंग असेल तर प्रोसेस ऑफ रायटिंग मध्ये एवढे पॉइंट्स आहेत तर तो पॉइंट लक्षात ठेवा. एखादा कीवर्ड लक्षात ठेवा की ड्राफ्टिंग आहे तर लिस्टिंग तिथे आलं, सिक्वेन्स तिथे आलं. तर असे जे काही कीवर्ड्स आहेत तर प्रत्येकाचे पूर्ण तुम्ही सिलेबस कव्हर करण्याच्या नादात जाऊ नका. ज्यांना हे जमत नाही त्यांच्यासाठी सांगत आहे, है ना. नाहीतर सगळेजण आपले पासिंग मार्क्स घेऊन बसतील, तसं करू नका. हे गायडन्स ह्याकरता आम्ही करत आहोत मार्गदर्शन की सगळ्यांनी चांगले मार्क्स अचीव्ह करावे. हे जे तुम्ही म्हटलं की अगदी वेळेवर सुचत नाही किंवा आपल्याला मराठीतून येतं पण इंग्रजीतून येत नाही, तर इंग्रजीतून येण्यासाठी तुम्हाला त्याचे जे कीवर्ड्स आहेत ते कीवर्ड्स तुम्हाला लक्षात ठेवावे लागतील. आणि जेवढं तुमच्या लक्षात राहील तेवढं जास्तीत जास्त लक्षात ठेवण्याचा प्रयत्न करा आणि आपले स्वतःचे छोटे शॉर्ट नोट्स तयार करा, है ना. कोणत्याही दुसऱ्या नोट्सला पूर्ण मगअप करण्याच्या नादात ते तुम्ही जे स्वतः तुमच्यासाठी 2 पानं जरी तयार कराल तर ते 2 पानं जरी तुमच्या लक्षात राहिले तर इट विल डेफिनेटली गिव्ह यू 10 मार्क्स. आणि ऑब्जेक्टिव्ह पूर्ण ऍज इट इज करून घ्या. सरांनी एक छान व्हिडिओ बनवलेला आहे ऑब्जेक्टिव्हवर आणि आता सुद्धा तुम्हाला पीपीटी मध्ये सुद्धा काही ऑब्जेक्टिव्ह तुम्हाला विथ आन्सर्स मिळालेले आहेत. तर ऑब्जेक्टिव्ह सगळे करून घ्या म्हणजे 4 मार्क्स तुमचे तिथेच फिक्स होतात. तुम्हाला मग 6 मार्कांसाठीच प्रयत्न करायचे आहेत. ठीक आहे. थँक्यू. तर ह्या ठिकाणी मी थांबते. सरांचं खूप खूप आभार. त्यांनी मला ह्या ठिकाणी तुम्हा सर्वांशी, तुम्हा विद्यार्थ्यांशी बोलण्याची संधी दिली आणि तुम्हाला खूप छान मार्गदर्शन करण्याचं मला या ठिकाणी सौभाग्य प्राप्त झालं. मी पुनश्च आयोजकांची खूप आभारी आहे आणि ह्या ठिकाणी मी माझं मार्गदर्शन थांबवते आहे. नमस्कार. थँक्यू मॅम. थँक्यू मॅडम. थँक्यू. आपण 1-2 मिनिटं फक्त आता हॅलो, एक्सक्यूज मी सर. येस सर, मॅडमचं YouTube वर चॅनल आहे का? म्हणजे त्यांचं जसं तुमचं आहे नाही का, तुम्ही कसं शिकवता मग आम्हाला पण कळतं ना तसं.
Meenakshi ma'am, question is for you. Yes, sir. Yes, sir. No, I don't have any news channel, YouTube channel. I will try to start it soon. Yeah, please, ma'am, because so it will be very useful for us during these exams right now. Yes, I will try. Okay. Thank you, ma'am. It was very good, Okay, ma'am. thank you. ओके, Thank you. 2 Thank मिनिटं you so फक्त much. आता आपण थोडी एक चर्चा महत्वाची तुमच्याशी करायची. मित्रांनो, आपण S1 पासून S8 पर्यंत सगळे लेक्चर्स या ठिकाणी आयोजित करणार आहोत. 3 तारखेपर्यंत आपले लागोपाठ लेक्चर्स चालणार आहेत. काही लेक्चर्स हे दुपारी 4 वाजता असतील, तर काही लेक्चर्स हे सायंकाळी 7 वाजता असतील. तज्ञांच्या कन्व्हिनियंट टाइम नुसार आपण ते लेक्चर्स आयोजित केलेले आहेत. एक 2-3 गोष्टी मला याच्यातून मांडायच्या आहेत. मॅडमने या ठिकाणी हाऊ टू गेट गुड मार्क्स, उत्तम पद्धतीचे मार्क्स कसे मिळावे याच्या काही क्लुप्त्या सांगितलेल्या आहेत. हा, तर मी तुम्हाला सांगू इच्छितो की यावरती आधारित एक जवळजवळ 2-2.25 तासाचा एक व्हिडिओ आपण मागच्या वर्षी तयार केलेला आहे आणि महाराष्ट्रातल्या सगळ्या मुलांसाठी तो उपलब्ध करून दिलेला आहे. त्याच पद्धतीने ऑल ऑब्जेक्टिव्ह टाइप्स म्हणजे 2018 पासूनच्या प्रश्नपत्रिकेमध्ये S4च्या युनिट नंबर 1 आणि युनिट नंबर 2 वरती आतापर्यंत जेवढे ऑब्जेक्टिव्ह टाइप प्रश्न विचारलेले गेले त्यावरती पण आपण एक व्हिडिओ बनवलेला आहे. त्याची लिंक मी तुम्हाला स्क्रीनवरती दाखवलेली आहे. त्यानंतर मला खात्री आहे मित्रांनो की अभ्यास हा म्हणजे फक्त मगअप करणं आणि सगळे चॅप्टर्स वाचत बसणं आणि मग चांगला अभ्यास झाला असं गृहीत धरून परीक्षेला जाणं ही अतिशय चुकीची गोष्ट असते. आणि म्हणून काही क्लुप्त्या तुम्ही स्वतःच्या तयार करायच्या, ज्या पद्धतीने मॅडमनी या ठिकाणी छान पद्धतीच्या क्लुप्त्या तयार केलेल्या आहेत. आणि निश्चित पद्धतीने अशा स्वतःच्या क्लुप्त्या कशा तयार कराव्यात हे तुम्ही स्वतःला एक जस्ट यू कॅन आस्क द क्वेश्चन युअरसेल्फ अँड मेक युअर ओन क्ल्यूज देअर. तुम्ही स्वतःच्या क्लुप्त्या तयार करू शकतात. मित्रांनो, माझ्या YouTube चॅनलवरती महाराष्ट्रातील अनेक लोकांनी S4, S6, F4 आणि F6 या संदर्भात अनेक व्हिडिओ आपण या ठिकाणी तयार केलेले आहेत. S4च्या संदर्भात जर तुम्हाला काही व्हिडिओ पाहिजे असतील आणि या चॅनलवरती जाऊन जर तुम्हाला, मला निश्चित अशी खात्री आहे की तुम्ही या चॅनलला व्हिजिट केल्यानंतर तुम्हाला सगळ्या पद्धतीची माहिती या ठिकाणी उपलब्ध होण्याची दाट शक्यता आहे आणि होईल ती माहिती. आणि म्हणून तुम्हाला जर YouTube चॅनलच्या संदर्भात जर काही माहिती आवश्यक असेल तर हा जो काय माझा नंबर आहे व्हॉट्सअप नंबर, याच व्हॉट्सअप नंबर आहे माझा, हाच कॉलिंग नंबर आहे. याच्यावरती व्हॉट्सअपला जाऊन तुम्ही मला हाय करा, तुमचं नाव टाका आणि व्हॉट एव्हर यू रिक्वायर. तुम्हाला जर काही एक मिनिट मला बोलू द्या. तुम्हाला जर काही गरज असेल या संदर्भात तर डेफिनेटली यू कॅन कॉल मी डिरेक्टली और यू कॅन जस्ट chat on WhatsApp so that I can provide you the links as well as all these things. मी परत एकदा सांगतो मित्रांनो की जो काही आपण व्हिडिओ केलेला आहे टाइम मॅनेजमेंट, मी मगाशी सांगितलं की सगळंच पुस्तक वाचत बसण्यापेक्षा एक 50-60% अभ्यास करायचा आणि 50-60% तुम्ही मॅनेज करायचं. तो मॅनेज इन द सेन्स तुमचं टाइम मॅनेजमेंट झालं पाहिजे. मार्क कसे जास्तीत जास्त मिळाले पाहिजेत. प्रत्येक 2 मार्काच्या प्रश्नाचं उत्तर किती लिहिलं पाहिजे, 3 मार्काच्या प्रश्नाचं उत्तर किती लिहिलं पाहिजे, 4 मार्काच्या प्रश्नाचं उत्तर किती लिहिलं पाहिजे, या संदर्भात डिटेल मार्गदर्शन त्या व्हिडिओमध्ये केलेलं आहे. तर ज्या ज्या विद्यार्थ्यांना हे सगळं मटेरियल लागत असेल त्यांनी मला या व्हॉट्सअपवरती हाय करा, तुम्हाला ते सगळं मटेरियल उपलब्ध करून दिलं जाईल. त्यानंतर आपण आपल्या DLED फोरमच्या ग्रुपने S4 आणि S6च्या संदर्भात ऑब्जेक्टिव्ह क्वेश्चनचं एक PDF तयार केलेलं आहे. ऑब्जेक्टिव्ह क्वेश्चनचं एक PDF तयार केलेलं आहे. जवळजवळ 200 ते 300 प्रश्न आम्ही त्याच्यामध्ये तयार केलेले आहेत आणि त्या प्रश्नांचा वापर निश्चित पद्धतीने तुम्ही करावं आणि त्यावरती आधारित काही प्रश्न निश्चित विचारले जातील असा आम्हाला दरवर्षीचा अनुभव आहे. तर त्याही PDF मी तुम्हाला या ठिकाणी व्हॉट्सअपवरती सादरीकरण करेल. दुसरी गोष्ट, जर तुम्हाला तुमच्या शिक्षकांकडून काही कारणास्तव जर YouTube लिंक झूमची लिंक उपलब्ध झाली नाही तर तुम्ही मला ह्या व्हॉट्सअपवरती लिंक पाठवा, असा मेसेज पाठवा, सो दॅट आय कॅन सेंड यू द डिटेल्स अबाउट द लिंक एज वेल एज द डिटेल टाइम टेबल ऑफ रिमेनिंग वेबिनार्स. या सगळ्यांचं तुम्हाला मी या ठिकाणी पाठवण्याची व्यवस्था करेल. सर प्लीज तुमचा माझा व्हॉट्सअप नंबर आहे माझा, मी चॅटवरती व्हॉट्सअप नंबर टाकतो.
हे पहा, चॅट्स वरती माझा व्हॉट्सअप नंबर टाकलेला आहे. ह्या व्हॉट्सअप नंबरवरती तुम्ही चॅट करा किंवा तुम्ही डायरेक्टली कॉल करण्यासाठी पण हाच नंबर आहे माझा. याच्यावरती तुम्ही संपर्क साधल्यानंतर माझ्याकडे जेवढं मटेरियल आहे ते सगळं मटेरियल मी तुम्हाला या ठिकाणी प्रोव्हाइड करेल. मित्रांनो, परत एकदा या ठिकाणी मीनाक्षी मॅडम आल्यात आणि अतिशय उत्तम पद्धतीने त्यांनी आपलं मत तुमच्या समोर मांडायचा प्रयत्न केलाय. आणि मॅडमला मी सांगू इच्छितो का मॅडम, हे पहिल्यांदाच मी खरं ऐकलंय की अशा पद्धतीच्या काही ट्रिक्स आपण जर तयार केल्या तर निश्चित पद्धतीने विद्यार्थ्यांना त्या परीक्षेमध्ये उपयोगात पडतील आणि त्याचा फायदा निश्चित चांगले गुण मिळवण्यासाठी विद्यार्थ्यांना होईल. परत एकदा मीनाक्षी मॅमचं मी हॅलो सर. तुमच्या वतीने हॅलो सर. सर, मीनाक्षी मॅडमला सांगताल का ते फ्लो चार्ट बद्दल त्यांनी जी इन्फॉर्मेशन दिली होती की 4 मार्क्सच्या वापरू शकतात, तर ते कळेल का कसं? कोणतं परत एकदा सांगा. 4 मार्क्सच्या आन्सरला फ्लो चार्ट तुम्ही वापरू शकता किंवा फ्लो चार्ट ड्रॉ करू शकता असं मॅडमनी सांगितलं होतं. मग Yes. इझिली तुम्हाला मार्क्स स्कोर करता येईल. तर ते कसं करू शकतात असं काही लोकांना म्हणजे तुम्ही एक्सप्लेन करू शकता का प्लीज? हा, मीनाक्षी मॅम, आर यू देअर? येस मॅम. तुझा व्हिडिओ ऑन करा. येस सर, आय एम हिअर. yes. हो हो. येस सर. हा, फ्लो चार्टचं असं आहे बेटा की जसं आपल्याला 10 मुद्दे आहेत. एखाद्या प्रश्नामध्ये आपल्याला प्रश्न आलेला आहे, रिपोर्ट रायटिंग वर आलेला आहे. पण रिपोर्ट रायटिंग इज अ पार्ट ऑफ टाइप्स ऑफ रायटिंग. ओके, सो यू विल गिव्ह सम इंट्रोडक्टरी इन्फॉर्मेशन देअर. तुम्ही काही पार्श्वभूमी किंवा इंट्रोडक्टरी पॅरेग्राफ त्या ठिकाणी लिहिणार ना, तर तो इंट्रोडक्टरी पॅरेग्राफ दिल्यानंतर दीज आर द व्हेरियस टाइप्स ऑफ रीडिंग अँड देन यू विल गो टू द रिपोर्ट रायटिंग. ओके, तर मुख्य प्रश्नाला हात घालायच्या आधी किंवा जर प्रोसेस ऑफ रायटिंग वर प्रश्न विचारलेला असेल तर त्या ठिकाणी तुम्ही प्रोसेस ऑफ रायटिंग वर असं एखादं हेडिंग देऊ शकता. त्यानंतर आपण जसं फॅमिली डायग्राम किंवा ट्री डायग्राम असं आपण काढतो. आता मी ती पीपीटी तयार केली नाही त्यामुळे तुम्हाला ते सहज लक्षात आलं असतं. पण आपण जसं प्रोसेस ऑफ रायटिंग एक हेडिंग आपण वर दिली, त्यानंतर एक छोटी रेष खाली, त्यानंतर एक आडवी रेष आणि 6 पॉइंट्स. तर त्यामुळे काय होतं की ऍट अ ग्लान्स तुमचे 6 मुद्दे कोणी वाचणार हे आवश्यक नाही. पण जेव्हा तुम्ही त्या मुद्दे जे आहेत ते डायग्रामच्या थ्रू किंवा फ्लो चार्टच्या थ्रू जेव्हा तुम्ही प्रेझेंट करता तर इट मेक्स युअर आन्सर मोर इफेक्टिव्ह अँड प्रेझेंटेबल ऑल्सो. म्हणजे तुम्ही त्यासाठी विशेष तयारी केलेली आहे, विशेष एफर्ट्स घेतलेले आहे. हे ऑब्व्हियसली परीक्षकाच्या लक्षात येतं आणि 2.5 ऐवजी 3, 3 ऐवजी 3.5 असं म्हणजे अर्धा एक मार्क परीक्षकाच्या हातून तिथे सुटतो. तर अशा प्रकारचे फ्लो चार्ट तुम्ही बनवू शकता. जसं एखादा सर्कल तुम्ही त्या ठिकाणी काढलं, त्यानंतर असे 6 एरोज त्या सर्कलला दिले, 6 मुद्दे त्या ठिकाणी तुम्ही लिहू शकता. म्हणजे इट्स अप टू यू हाऊ यू कॅन प्रेझेंट दोज सेम पॉइंट्स इन अ फॉर्म ऑफ डायग्राम. इट्स अप टू यू. ओके, म्हणजे ते संरचना जसं संरचनाचं शिकवलं होतं, ट्री डायग्राम आणि वर्गीकरण तसं. ओके तशा प्रकारे. ओके मॅम, थँक्यू मॅम, थँक्यू. ओके, वेलकम. हॅलो मॅम. हॅलो. हा मॅम, तुम्ही जे आता ते फ्लो चार्ट वगैरे बोलताय, म्हणजे ते आपण कोणतेही मुद्दे असो किंवा दुसऱ्या कोणत्याही क्वेश्चनचे मुद्दे असेल दुसऱ्या कुठल्याही पेपरला तुम्ही युज करू शकता. फ्लो चार्ट आहे, डायग्राम आहे. जसं 3 मुद्दे असतील, 3 मुद्द्यासाठी जसं आपण शिक्षण ही त्रिध्रुवीय प्रक्रिया आहे असं आपण ज्या ठिकाणी म्हणतो, तर आपण ट्रायंगल काढतो आणि मग ते शिक्षक विद्यार्थी असं आपण पोल्स सांगतो ना, तर तसं शिक्षक 3 विद्यार्थी मुद्दे आणि आहेत त्या आधारावर शिक्षक विद्यार्थी समाज आपण ट्रायंगलने शो केलं. 4 मुद्दे असतील तर आपण स्क्वेअर किंवा रेक्टँगल काढून त्याला शो करू शकतो, सर्कल काढून शो करू शकतो. म्हणजे आपली क्रिएटिव्हिटी युज करून आपण ते मुद्दे वेगळ्या पद्धतीने मांडण्याचा प्रयत्न करतो. नथिंग एल्स. बस टू मेक युअर आन्सर मोर प्रेझेंटेबल अँड इफेक्टिव्ह. त्याच्यामध्ये आणखी एक ऍड करेल मी संरचनामध्ये. फक्त विद्यार्थ्यांना एक गोष्ट करायची नाही. फॉर एक्झाम्पल, तुम्हाला प्रोसेस ऑफ रीडिंग मध्ये तुम्हाला हे 5 मुद्दे दिलेले आहेत किंवा 3 मुद्दे आहेत. मग 3 मुद्द्यामध्ये काय करतात विद्यार्थी, तो ट्री चार्ट बनवतात आणि ते पूर्ण पेजभर ट्री चार्ट बनवतात आणि त्याच्यामध्ये फक्त 3 मुद्दे लिहितात. तर असं काही करायचं नाही. असं तुम्ही आम्हाला तुमचे मुद्दे मांडताना आम्हाला कन्फ्युजन मध्ये नका टाकू. मग आमचं तपासणाऱ्याचं मत काय होतं, तर 3 मुद्द्यासाठी तिने 1 पेजवरती ट्री डायग्राम काढलाय आणि मस्त त्याला फुलं बिलं काढलेत आणि ते इट इज नॉट नेसेसरी. तसं नाही. इट्स नॉट लाईक दॅट. तर 3 मुद्दे असेल तर तुम्ही 4-5 ओळीमध्ये तो फ्लो चार्ट तयार करून टाका आणि तो फ्लो चार्ट साठी एवढं
रंगीबेरंगी करण्याची गरज नाहीये. हा, नाही नाही, दिस इज नॉट द ड्रॉइंग पेपर. इट शुड बी सोबर, इट शुड बी सोबर अँड सिम्पल. येस. जास्त मॅडम मेकअप केल्यामुळे सौंदर्य आपलं कमी होतं उलट. येस, मॅडम. राईट. इट्स राईट मॅम. हॅलो. बोला ना, बोला ना. हा तर मला असं म्हणायचं होतं की समजा फीचर्स ऑफ रायटिंग किंवा कुठलाही प्रश्न घेतला ज्याच्यामध्ये 6, 8, 10 मुद्दे असतील. आपल्याला मुद्दे सगळे पाठ आहेत किंवा मुद्दे आपण लिहू शकतो, पण मुद्द्यांमधलं एक्सप्लेनेशनच्या बाबतीत जर आपण वीक असू तर तेव्हा हे फ्लो चार्ट किंवा टी डायग्राम थोडंसं आपल्याला हेल्प करू शकतं बुवा मार्कांच्या बाबतीत. करू शकेल ना, आपलं डॅमेज करू कव्हर करतं बुवा, थोड्या प्रमाणात, जास्त नाही, थोड्या प्रमाणात. हा, करू शकतं, परंतु तुमचं मिसअंडरस्टँडिंग असं नको व्हायला की मी मुद्दा लिहिलाय मग मला मार्क मिळायला पाहिजे. दॅट इट शुड बी एक्सप्लेन. जर त्याचे डिटेल्स तुम्हाला प्रश्न विचारला असेल की राईट द प्रोसेस ऑफ रीडिंग विथ डिटेल असं जर म्हटलं तर ट्री चार्ट तुम्ही थोडा वरती काढला आणि त्याच्या खाली यू कॅन एक्सप्लेन एव्हरीथिंग इन डिटेल. सो इट वुड बी द बेटर आयडिया. It is complementary actually. Yes, It is not the main answer, it is complementary. But you have to focus on main answer or main content. Yes, explanation part. थँक्यू. आम्हाला तो प्रश्न वाचताना असं वाटायला नको की हा ड्रॉइंगचा पेपर आम्ही काहीतरी पाहतोय. दॅट शुड बी क्लिअर कट. Yes, absolutely. येस. ओके. आपल्याला जर कोणाला काही प्रश्न नसेल तर आपण या ठिकाणी थांबूया. मित्रांनो, हा व्हिडिओ आता लगेच एक 10 मिनिटांमध्ये युट्यूबला अपलोड होणार आहे. त्यामुळे तुम्ही तुमच्या मित्रांना तो शेअर करू शकता जे याला उपस्थित नव्हते, किंवा तुम्हाला जर परत परत हे व्हिडिओ ऐकायचा असेल तर निश्चित पद्धतीने तुम्हाला तो व्हिडिओ उपलब्ध होईल. ज्यांना काही गरज असेल त्यांनी व्हॉट्सअप कॉलवरती निश्चित मला माहिती विचारा. येस, बोला. ठीक आहे. सर, सगळ्या विषयांसाठी तुम्ही लिंक व्हॉट्सअपवर पाठवणार ना? कारण का आता सगळ्या म्हणजे आमच्या कॉलेजच्या सगळ्या सरांना आम्ही न कॉन्टॅक्ट करता तुमच्या बरोबरच व्हॉट्सअप कॉन्टॅक्ट मध्ये राहिलो आणि मग तुम्ही आम्हाला तसं हे केलं की सगळ्या सब्जेक्टच्या लिंक्स पाठवल्यात त्या टायमिंग नुसार, तर मग ते सोपं होईल ना सर? अरे, महाराष्ट्रातल्या जवळजवळ 5-6 हजार विद्यार्थ्यांना मी तर लिंक नाही पाठवू शकणार नाही, म्हणून मी अच्छा, मग ओके. हा. तुमच्या कॉलेजच्या मुख्याध्यापक आणि प्राचार्य आणि तुमचे विषय शिक्षक यांच्या ग्रुपला मी त्या लिंक टाकवतो. तुम्ही तुमच्या विषय शिक्षकांना किंवा तुमच्या प्राचार्यांना विचारत चला की आम्हाला ही लिंक पाहिजे, सो दॅट द लिंक विल बी अवेलेबल दॅट. काही विद्यार्थ्यांना जर मिळतच नसेल तर त्यांनी डायरेक्टली मला व्हॉट्सअप वरती रिक्वेस्ट करून सांगायचं मला लिंक. ओके. हा. मग आम्ही जर तुम्हाला डायरेक्टली व्हॉट्सअपवर लिंक पाठवा प्लीज, लिंक पाठवा, तर तुम्ही पाठवता ना? येस, आय डू. सो इट्स एव्हरी डे राईट? इट्स एव्हरी डे प्रोसेस. शुअर. ओके सर. चला, परत एकदा मॅडमचे या ठिकाणी या सर्व विद्यार्थ्यांच्या वतीने आणि माझ्या वतीने त्यांचं मी आभार या ठिकाणी व्यक्त करतो. अतिशय छान पद्धतीचं मार्गदर्शन केलं आणि अपेक्षा आम्ही अशी ठेवतो मॅडम की ज्या वेळेस महाराष्ट्रातील मुलांना इंग्रजी विषयाची गरज पडेल त्यावेळेस तुम्ही निश्चित आमच्या विद्यार्थ्यांसाठी मदतीसाठी. येस, थँक्यू मॅम. And once again, thank you all the guys that you attended this, and just go through it very properly, study it hardly so that you can get good marks. So once again, all the best for the coming exam, and we will meet tomorrow at the particular time. Okay, bye bye, take care. थँक्यू सर अँड मॅम. थँक्यू मॅम. Thank you, ma'am.